एक प्रश्न आला होता मला की अनात्माला आत्म म्हणणं हे कळलं नाही मला. आपण बघितलं की 4 प्रकारे अविद्या आपल्या जीवनामध्ये असते. एक म्हणजे अनित्याला नित्य म्हणणं, त्यानंतर असुचीला सुची म्हणणं, दुःखाला सुख म्हणणं आणि अनात्म्याला आत्मा म्हणणं. आता इथे अनात्मा आणि आत्मा हे वेगळे दोन पदार्थ नाही येथे लक्षात घ्यायचं. आत्मा याचा अर्थच मुळे असा आहे की जो तुम्हाला जाणीव देतो किंवा शुद्ध जाणीव, याला आत्मा म्हणतात. कळलं की नाही? चैतन्य ज्याला आपण म्हणतो ते चैतन्य म्हणजे आत्मा. आणि ह्याच्या विरुद्ध जे जे काही आहे या विश्वामध्ये ते सगळं अनात्मा आहे. एकमेवा द्वितीय जे ब्रह्मन, जे प्युअर कॉन्शियसनेस, that is the only thing which is eternal, that is the only thing which is सच्चिदानंद स्वरूप. एव्हरीथिंग एल्स ज्याच्या ज्याच्याबद्दल तुम्हाला जाणीव होते ते सगळं अनात्म. मग मला शरीराची जाणीव होते का? होते, अनात्म. मला माझ्या भावनेची जाणीव होते का? होते, अनात्म. मी माझ्या बुद्धीच्या स्तरावर विचार चक्र चालू असतात, मला त्याची जाणीव आहे की नाही की हा मी असं असं अनालिसिस करतोय, हे करतोय, जाणीव होते, अनात्म. कळलं की नाही? जे जे काही जाणीवेच्या कक्षात येत आहे ते सगळं अनात्म, किंबहुना ज्याच्याबद्दल तुम्हाला माहिती होते ते सगळं अनात्म. एकदम साधे सोपा उपाय आहे. त्या अनात्म्याला आत्मा म्हणजे जे चैतन्यमय नाही त्याला चैतन्यमय समजणं ही अविद्या. आता कसं म्हणतो, आणि ही अविद्या कशी प्रकट होते तर मी आणि माझ्यामुळे प्रकट होते. म्हणजे हे शरीर म्हणजे मी आहे असं मी जेव्हा म्हणतो तेव्हा मी काय करतो की ती अविद्येमुळे मी या शरीराला मी म्हणतो, म्हणजेच मी चैतन्य म्हणतो की हे चैतन्यमय शरीर आहे असं मी म्हणतो. ही अविद्या आहे. शरीर चैतन्यमय नाहीये. कळलं की नाही? मग मी माझ्या भावनेला म्हणतो की माझ्या भावनेला जाणीव तर आहेच ना. कळलं की नाही? जाणीव असल्याशिवाय का, मन असल्याशिवाय का मला जाणीव होईल? पण ते सुद्धा अनात्मन आहे. त्याचं कारण असं आहे की ते गेल्यानंतर तुमची जाणीव नाहीशी होते, परंतु चैतन्य शिल्लक राहतं, म्हणून तेही अनात्म आहे. आम्ही बुद्धीच्या स्तरावर विचार करतो, हा जेव्हा चैतन्य शरीरातून निघून जातं त्यावेळेला ती बुद्धी काम करत नाही, त्यावेळेला ते मन काम करत नाही, काहीही काम करत नाही, तेही अनात्म आहे. पण आम्ही म्हणतो मी आणि माझं शरीर, माझी बुद्धी, माझा अहंकार, कळलं की नाही, माझ्या भावना, हे जे जे काही मी आणि माझं आहे हे सगळं अनात्म आहे, हे चैतन्यमय नाही. ह्याला ही सगळी इन्स्ट्रुमेंट्स आहेत. आणि ही इन्स्ट्रुमेंट वेदांतिक याच्यात सांगायचं झालं तर या इन्स्ट्रुमेंटचे 3 भाग होतात. एक आहे ते स्थूल इन्स्ट्रुमेंट आहे, एक आहे ते सूक्ष्म इन्स्ट्रुमेंट आहे आणि एक आहे ते कारण इन्स्ट्रुमेंट आहे. असे ते 3 भाग आहेत आणि या तिन्ही भागाला दे कॉल इट ॲज शरीर. सो स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर आणि कारण शरीर. आणि ही तिन्ही शरीर अनात्मन आहेत, त्यांना स्वतःचं चैतन्य नाही. कळलं की नाही? पण तरी देखील आम्हाला मनापासून असं वाटतं की मी चैतन्यमय आहे. ही अविद्या. आम्ही आमच्या शरीराचे लाड पुरवतो, आम्ही आमच्या भावनेचे लाड पुरवतो, आम्ही आमच्या अहंकाराचे लाड पुरवतो. कळलं की नाही? का? कारण काय की ते चैतन्यमय आहे. मी आणि माझं जिथे जिथे म्हणून आहे त्या सगळं जे अनात्म आहे. म्हणजे अगदी देवळात जाऊन तुम्ही जेव्हा देवाच्या दर्शनात माझा राम म्हणता ना, त्या माझा राम मध्ये पण अविद्याच आहे. कोणाला आवडणार नाही हे वाक्य, पण हे फिक्ट आहे. ऍज फार ॲज philosophy and as far as the spirituality is concerned, when you say it is my Ram, it is my temple, I have installed this idol, everything is anatma. So with the help of that anatma you can go to atman. That is a different issue altogether, but that is not atman. That are the pointers. It is not pointed. त्याला pointed समजणं म्हणजे अविद्या. I think I answered the question. ठीक है?
आपण आता जाऊया पुढच्या याच्यावरती. आपण आलो होतो सुखानुशयी रागाहा, दुःखानुशयी द्वेषाहा, and I think we have given elaborate description on that. So any questions on that? सुख अनुशयी, सुखाच्या मागून मागून जाणारी जी मनाची वृत्ती, त्या वृत्तीला त्यांनी राग म्हटलेला आहे. आणि मग आपण हेही बघितलं की व्हॉट इज सुख, कळलं की नाही. मग सुख म्हणजे काय, तर सुखाची अनुभूती कशी येते, कळलं की नाही. तर सुखाचा अनुभव कसा येतो तुम्हाला, तर तुमच्या ह्याच्यामध्ये इंद्रिय विषय जे अनुकूल संयोग असतो त्याच्यामुळे होतो, किंवा तुमच्या इच्छेची परिपूर्णता झाल्यावर होतो तुम्हाला आनंद. आणि तो आनंद झाल्यानंतर परत परत तो आनंद मिळावा, हा अट्टाहास म्हणजे राग. सुख अनुशयी, सुख मिळालं ते तिथे थांबलं नाही, त्याच्या मागून मागून ती चित्ताची जी वृत्ती आहे की परत परत यावं, परत परत यावं, ह्या वृत्तीला, ह्या अट्टाहासाला राग म्हटलाय. आणि तोच प्रकार दुःखाचा आहे की माझ्या सुखाच्या आड येणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, व्यक्ती आहेत, इन्सिडन्सेस आहेत, त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये द्वेष उत्पन्न होतो. ती पण एक प्रकारची आसक्तीच आहे की हे नको ही आसक्ती आहे, कळलं की नाही. एकदा ती आली नाही तर ठीक आहे, पण त्याच्याबरोबर कायमच येऊ नको, अजून येऊ नको, अजून येऊ नको, ही पण आसक्तीच आहे खरं सांगायचं तर. पण ती द्वेषाची आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे सुख अनुशयी रागाहा आणि दुःख अनुशयी द्वेषाहा. आणि शेवटचं द लास्ट क्लेश is what is called as abhinivesha klesha. So what Patanjali Muni is talking about abhinivesha klesha, it is the swarasavahi vidushaha api tatha rudhaha abhiniveshaha. Swarasavahi, so that which springs naturally, okay, spontaneous from the accumulated latent impressions. So that which actually springs out automatically, self-propelled, what we can say is that it is a swarasava, it is a self-propelled. सुखानुशयी रागाहा, दुःखानुशयी द्वेषाहा, याच्या मागे इट इज नॉट सेल्फ प्रोपेल्ड. त्या सुखाचा अनुभव घेतल्यानंतर आलेला तो क्लेश आहे. इथे त्या ह्याचा अनुभव न घेताच तो आपल्याला अभिनिवेश क्लेश आलेला आहे. See, there is a difference between these two. In dvesha, raga and dvesha, you have some experience of sukha and dukkha. Whereas in abhinivesha means the will to live or the fear of death. Okay, now this will to live or fear of death, you have not experienced that, but still it is there, that fear of death. You have not experienced this fear, death in this lifetime, and so there is no question of going. Okay, so at the same time, when there is no experience, how can it be? That's why it is called as swarasava, it is self-propelled. Okay, so according to yogic philosophy, this force is rooted in the very origin of things, and it comes into play the moment consciousness comes in contact with the matter and evolutionary cycle begins. आता ही इव्होल्युशनरी सायकल केव्हा चालू झाली? अनादी काळापासून चालू झालेली आहे. त्यामुळे अविद्या अनादी काळ, दिस अविद्याचंच फायनल एक्सप्रेशन इज द अभिनिवेश क्लेश. सी, अविद्या ओनली manifest in the form of asmita, raga, dvesha and abhinivesha. The final expression of that avidya is the abhinivesha klesha. And it is actually, it is all connected. अशी सेपरेट नाही येत ते, कळलं की नाही. अविद्येतून अस्मिते, अस्मितेतून रागद्वेष, रागद्वेषातून अभिनिवेश, या पद्धतीने ते एकमेकांना कनेक्टेड आहेत. And that's why actually I told you that it is nothing but the different manifestations of avidya, because avidya is the breeding ground. अविद्या क्षेत्र मुक्त रेषाम आपण बघितलाय तो, कळलं की नाही. अविद्या क्षेत्र मुक्त रेषाम, that is exactly what you have to understand. And so these are all the different expressions of avidya only. So this is said, this fear is found to exist because of
डिव्हॉइड ऑफ ट्रू नॉलेज. आम्हाला त्याचं खरं नॉलेज नाहीये आणि म्हणून ते आपल्याला येतं. आणि इट इज सेल्फ प्रोकेल्ड. कसं आहे की अभिनिवेश, दॅट इज द ग्रेट अर्थ फॉर क्लिंगिंग टू लाईफ, इज द क्लेश विच फंक्शन्स ऑन इट्स ओन फोर्स and is riding dominantly active even in the learned विदुषः अपि. कितीही योगी मोठा होऊ दे, त्यातला हा क्लेश जात नाही. कोणालाही कितीही मोठा योगी असला तरी मरणाची भीती त्याची जात नाही, कारण की कितीही मोठा योगी झाला तरी अजून ती अविद्या शिल्लक आहे. जिथपर्यंत अविद्या शिल्लक आहे तिथपर्यंत हे सगळे क्लेश शिल्लक राहणार आहेत. प्रोबॅबली ते मे बी in udara, in vichina, in attenuated or in dormant form, but they are there. They can sprout anytime. Okay, the moment it gets the favorable environment, they will sprout. But till that time, it will remain silent. But doesn't mean that you have taken care of these kleshas. No, it is not like this. And so vidushah api tatha arudaha abhiniveshah. And so now you can understand this one point is that this attachment, that is the raga, is rooted in pleasure. Okay, the aversion is rooted in misery. Similarly, the fear of extinction is born of torpid or the benumbed feeling. ह्याला कुठे मागे मागे जायचं नाहीये. कळलं की नाही की हा मला ना आता या जन्मामध्ये ना मागच्या वर्षी मी मेलो होतो, ती एवढी भयंकर भीती होती विचारू नका, आणि म्हणून मला ती भीती आहे, असं कधी झालेलं नाहीये. तर जन्मापासूनच ती भीती आम्हाला आहे, आम्ही आधी मेलेलो नाही आहोत. तसं सुखानुशयी रागा हा त्या सुखाचा अनुभव घेतल्यानंतर राग निर्माण होतोय. कळलं की नाही? तसं इथे होत नाहीये. आणि दिस इज ऍक्च्युअली द इनडायरेक्ट प्रूफ ऑफ रिइन्कार्नेशन. इट इज इनडायरेक्ट प्रूफ ऑफ प्रिव्हियस लाईफ. कारण मागच्या जन्मात तुम्ही गेलेला आहात, ती इम्प्रेशन्स आहेत. आपण पुढे येणारच आहे आपलं हे, की प्रत्येक गोष्टीची, प्रत्येक इमोशन्स, प्रत्येक डिझायर, प्रत्येक इंटेन्शन्स आर गेटिंग स्टोर्ड इन कर्माशय. सो दॅट fear or that experience of death you have, and that's why the moment you take the birth on this earth planet, for this birth, okay, it is there right from the beginning. So this is the indirect proof actually. कळलं की नाही? आता गंमत अशी आहे की as was pointed out in fourth मध्ये आपण काय सांगितलेलं आहे की अविद्या is the root cause of all the kleshas, and abhinivesha is merely the fruit or the final expression, okay, of a chain of causes and effect. It is a cause and effect formula इथे सगळा. कळलं की नाही? set in motion with the birth of avidya. The moment avidya starts, the cause and effect start. अस्मितेचा cause काय? अविद्या. आणि what is the effect of that? It is the raga dvesha. What is the raga dvesha's cause? It is the avidya. And what is the effect of raga dvesha? It is the abhinivesha. What is the cause of abhinivesha? It is the raga dvesha. So there is a continuous chain in these kleshas. All the 5 kleshas, there is a chain. Okay, and this chain you have to understand, and it is very easily understand because the next sutra what we are going to do is that it is the te pratiprasava heyaha sukshmaha. ते कसे घालवायचे क्लेश? तर प्रतिप्रसव. याचाच अर्थ इट इज द इव्होल्युशनरी प्रोसेस. या क्लेशांची सुद्धा इव्होल्युशनरी प्रोसेस आहे. आणि म्हणून ते म्हणतात ते प्रतिप्रसव हेयाहा सूक्ष्म. जेव्हा ते सूक्ष्म असतात, ते जर जायचं असेल तर ते प्रतिप्रसवानेच जातात. सो इट इज द इन्व्होल्युशन थ्रू विच यू कॅन एनिहिलेट ऑल दिस क्लेशास. आता कसं आहे, राग द्वेष, दिस इज द कॉज. जेवढा राग आणि द्वेष तुमच्या लाईफ मध्ये आहे तेवढा अभिनिवेश क्लेश तगडा असणार आहे, हे लक्षात घ्या. भरपूर अटॅचमेंट आणि भरपूर द्वेष याचा अर्थ तुम्हाला भरपूर अभिनिवेश क्लेश आहे, प्रचंड अभिनिवेश क्लेश आहे, प्रचंड मृत्यूची भीती आहे तुम्हाला.
हे साधं समीकरण आहे. आणि बघा तुम्ही लागेल तर यू रिफ्लेक्ट ऑन दिस, यू विल अंडरस्टँड व्हॉट आय से. It is because of that attachment, why that attachment is there, की मी कधीही मरणार नाही ही जी अटॅचमेंट आहे, मला मला मरण नकोय. कारण का, की माझा प्रचंड राग आहे, मला सतत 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 ते हवं आहे. ही जी चांगली गोष्ट आहे ती मला सतत हवी आहे, ही जेवढी तीव्र तेवढी त्या मरणाची भीती जास्त. हे लक्षात घ्या तुम्ही. तुमचे राग द्वेष कमी झाले, ऑटोमॅटिक अभिनिवेश क्लेश कमी होऊन जाईल तुमचा. देयर इज नो अटॅचमेंट, देयर इज नो अभिनिवेश क्लेश. How to get rid of this? That the next two sutras are there, that we'll take it afterwards. So this is something abhinivesha. हा शब्दच मुळे असा आहे. अभि means thoroughly, चांगल्या प्रकारे, and ni means down into, that is खोलवर खाली ni, and वेश म्हणजे आत शिरणे. थोडक्यात thorough entrance into it is the force which has deeply entered into your life. And what is that deeply entered force? That is what is called as will to live. तो इतका गेलेला आहे आतमध्ये, अभिनिवेश अभिनिवेश असं ती शब्दाची फोड आहे सगळी. सो दॅट अभिनिवेश क्लेश इज लाईक दिस. अँड इट इज विदुषः अपि. कितीही तुम्ही वरचे झाला, जिथपर्यंत एनलाइटनमेंट येत नाही, जिथपर्यंत धर्ममेघ समाधीपर्यंत तुम्ही पोहोचत नाही, तिथपर्यंत अभिनिवेश क्लेश आहे. कारण का, तिथपर्यंत अविद्या आहे. जिथपर्यंत तुम्ही अविद्या पार करत नाही, तिथपर्यंत एनलाइटनमेंट इज नॉट ॲट ऑल पॉसिबल. आणि जिथपर्यंत अविद्या आहे तिथपर्यंत हे चारही क्लेश आहेतच. दे मे बी इन ए डॉर्मंट फॉर्म, but it is there. It can sprout when there is a very, very favorable situation. It will sprout definitely. So this is what is required. And so now how to do this, get rid of all these things. So there are two sutras. One is, the first is that te pratiprasav heyaha sukshmaha, आणि दुसरं जे सूत्र आहे ते ध्यान हेयाहा तद्वृत्तयाहा. Now these are the two sutras which are actually giving you the idea how to get rid of these क्लेशात totally. ते कसे काय त्याच्यानंतर तो साधनापादात आहे. परंतु so now the first is that it is the 2.11, what they say, dhyana heyaha tadvruttayaha. Now let us understand this point. This aphorism 10 and 11 gives the general principle of first attenuating the kleshas and finally destroying them. So the kleshas can exist in two states. One is active state and one is potential state. In their active state, they can be recognized very easily. Active state, उदार आहेत. तुम्हाला कळतं हा रागावलेला आहे किंवा हा दुःखात आहे, तुम्हाला कळतच ना, उदार. आणि आम्ही सगळे उदार आणि विच्छिन्न मध्ये गणले जातो, हे लक्षात घ्या. आमच्यामध्ये अटेन्युएशन अजून नाहीये, ते प्रसुप्त तर खूप लांबचं राहिलं. हे उदार जे आहेत ना, ते वृत्तीच्या रूपाने येत असतात. आणि म्हणून त्यांनी असं म्हटलंय की ध्यान हेयाहा तद्वृत्तया. जेव्हा हे क्लेश वृत्ती रूपाने बाहेर पडतात, मीन्स वेन दीज क्लेशाज आर ऍक्च्युअली उदार और विच्छिन्न, at that time they can be attenuated with dhyana. Here dhyana means actually nothing but calming down the mind or the self discipline. ह्या अर्थाने घेतलेला आहे त्यांनी, कळलं की नाही, कामिंग डाऊन द माइंड. आणि पहिली गोष्ट तुम्हाला काय करायला लागते, तर जे क्लेश आहेत, इथे सुद्धा प्रतिप्रसव आहे, हे लक्षात घ्या, कळलं की नाही. प्रसुप्त तनु विच्छिन्न उदाहरणाम असे आपले क्लेशाचे हे आहेत. त्यापैकी आपण सगळेजण विच्छिन्न उदाहरणांमध्ये येतो. So now when the kleshas are vichhinna and udara, very active, they express in the form of vrittis. So their manifestation is always in the form of vritti. So when these are totally in active form, then Patanjali Muni says that you have to first attenuate it. म्हणजे
विच्छिन्न आणि उदाहरणांमधून तुम्हाला पहिले काय करायचं आहे, तर तनुकरण करायचंय त्याचं. प्रसुप्त तनु विच्छिन्न उदाहरणाम, तर त्याच्यातून आधी तनुकरण करायचं आहे. Attenuate your kleshas. So that can be done with calming down the mind and that self-discipline. सर्वात महत्त्वाचं, and that self-discipline and calming down the mind can be done for a no voice person, because when no voice is there, तो जेव्हा नवखा असतो त्याच्या सगळ्या वृत्ती, त्याला अजून फिलॉसॉफी पण माहित नाहीये की क्लेश काय आहे काय नाहीये. ओके, आणि त्यामुळे हिज क्लेशाज आर इन उदार फॉर्म, व्हेरी ऍक्टिव्ह फॉर्म, अँड दे गेट एक्सप्रेस इन द फॉर्म ऑफ वृत्तीज. त्याच्या सगळ्या वृत्ती आपण बघतो, आपल्याला दिसत असतात की अरे हा रागावलेला आहे, अरे हा द्वेषाने माखलेला आहे, हा प्रचंड आनंदात आहे, याच्यात प्रचंड असूया आहे. So we can make out all these things. Let us understand this point. And so when they are very active, they get expressed in the vritti form at that time. So when your normal life is like this, then what Patanjali Muni is saying is that you have to first attenuate these vritti, these kleshas. You have to attenuate from vicchinna udar to tanukarana. Okay, and that can be done with kriya yoga. So this is what the dhyana heyaha tadvruttayaha. So सबसे पहले क्या करना है, तो जो भी कुछ उदार और ये है उसको पहले तनुकरण करो उसका. So again here also you will see that it is the pratiprasava. As far as kleshas are concerned, there is a pratiprasava. As far as the intensity of kleshas are concerned, that is also a pratiprasava. So first you have to attenuate it with the help of Kriya Yoga. The moment you are going very deep into this Kriya Yoga, slowly and slowly your mind gets calmed down. And then that tranquil mind can get into the meditational practices. आता तुमचं ध्यान लागायला लागेल. तिथपर्यंत ध्यान नाही, त्यांना ध्यान म्हणजे काय हेही माहित नाहीये. नवख्या माणसाला तेही माहित नाही की ध्यान म्हणजे काय, तर तो ध्यान कसं करणार आहे. But when you are practicing Kriya Yoga at least for 2 years, then you get into the framework of yogic philosophy, yogic discipline, and then you will come to know that my mind is becoming very calm and quiet. And when your mind is becoming calm and quiet, now that is the stage where you can enter into the meditational practices. Okay, and when you are going into meditational practices, then this they pratiprasava heyaha sukshma. Now these kleshas are sukshma, they are attenuated. Okay, the first what we have to do, dhyana heyaha tadvruttayaha. जेव्हा ते वृत्ती फॉर्म मध्ये आहेत, you have to attenuate it, सूक्ष्म करा, ते तनुकरण करा. त्याचं ते तनुकरण करायचं असेल तर तुम्हाला तुमची डिसिप्लिन नीट वागायला पाहिजे, तुमचं रोजचं तप व्हायला पाहिजे, स्वाध्याय व्हायला पाहिजे, ईश्वर प्रणिधान व्हायला पाहिजे. हळूहळू हळूहळू यू गेट मोल्डेड इनटू द फ्रेमवर्क ऑफ योगिक प्रॅक्टिसेस. And slowly all these kleshas which are in active form or which are in vichinna form, they get attenuated. त्याचं तनुकरण होत जातं, आणि जेव्हा तनुकरण होतं त्यावेळेला तुमचं मन थोडंसं शांत होतं. नाउ यू आर रेडी फॉर द meditational practices. And when you do the meditational practices, what the first is that the अध्यात्म प्रसादाहा. जेव्हा निर्विचार वैशारद्य आपण बघितलाय तो श्लोक आहे, एफोरिझम, निर्विचार वैशारद्य अध्यात्म प्रसादाहा. अध्यात्म प्रसाद म्हणजे काय, की तुम्ही वितर्क विचारावरून आनंदापर्यंत जाता. तिथे तुम्हाला पहिलं कळतं की या शरीराचे जे चोचले होते त्याची मला भीती होती, या शरीराच्या चोचल्यां नाही, तर तो जो काही आनंद ज्याच्यासाठी मी झटत होतो तो आनंद आतच आहे. And in that meditation practice there are so many incidences when you get the experience of out of body.
And when you get this out of body experience, then also you will come to know that my existence is not limited with this deha, with this physical body, but I am existing even after that also. That itself removes the first klesha, the final klesha, that is the abhinivesha klesha. And with आनंद निर्विचार वैशारद्ये अध्यात्म प्रसाद, हा तो अध्यात्म प्रसाद म्हणजे काय, आतमधून आनंदाच्या उकळ्या येत राहतात. दॅट इज द अध्यात्म प्रसाद, द फर्स्ट ग्लिम्स of spiritual practices. The first glimpse of meditational practices is that you feel for nothing, you feel the blissfulness inside you. And then you come to know that this blissfulness is mine only and it don't require any outside agency. तिथे तुमचा रागद्वेष कमी होतो. रागद्वेष म्हणजे काय, की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला ते पाहिजे, मला ही लोक माणसं माझ्यामध्ये येत आहेत, ही नको, ही इन्सिडेंट्स माझ्यामध्ये येतं, हे नको. पण आता तुम्हाला कळलं की बाहेरच्या गोष्टीतून मला आनंद नाही मिळत. आतापर्यंत I am totally convinced that whatever the blissfulness, whatever the happiness I am getting, I will get only through the outside agency. Now when I am experiencing this thing, that ananda, that blissfulness is very much within me, because in meditation you don't need any action. तुम्ही कार मध्ये बसलात म्हणजे चांगलं मेडिटेशन होत आहे, हा, किंवा गुबगुबीत गादीवर बसला म्हणजे चांगलं मेडिटेशन होत आहे असं नाहीये. तर तुमचं मेडिटेशन होणं महत्वाचं आहे, तुमचं ध्यान लागणं महत्वाचं आहे. ते ध्यान लागलं कुठेही लागू दे, तुम्ही खडकावर बसा, तुम्ही जंगलात राहा, तुम्ही गुहेत राहा, तुमचं ध्यान लागलं की ते सुख येतं. त्यावेळेला तुमच्यामध्ये सी धिस प्रतिप्रसव जो आहे ना, इट इज नॉट द इंटेलेक्चुअल कन्व्हिक्शन. लेट अस अंडरस्टँड दिस पॉइंट. इट इज द एक्सपिरियन्स. When you get that experience, then only there is a pratiprasav. Pratiprasav म्हणजे it is the involution. It is the reverse of evolution. So now you have to understand this first, that this, when you get this first experience of out of body, and then when you see that this body, the physical body, is not giving me ananda, then first thing what is happening is that your abhinivesha klesha is removed. And then when you get this adhyatma prasad, again the thinking, your renunciation will develop. And with that renunciation, you go still deeper and deeper layers of meditation, and you will find that the bliss for which I was striving, okay, is not in the outside world, but it is very much my own existence. So when you experience this thing, then automatically this raga dvesha, the attachment towards worldly object and the aversion towards worldly object, will slowly and slowly go down. Okay, and when you go to the asmita level, then your ahankara gets shattered. Because now at this moment, everything is I am something. Okay, so you are living with that object in your mind, that I am something. And when you experience that I am, that is the asmita bhav, when you enter into that sampradnyata samadhi, then slowly and slowly your asmita get purified. So with all these things now, from attenuated kleshas, now you are moving towards the dormant kleshas. Let us understand this. See, attenuated kleshas, there is every possibility that the favorable conditions are there, it will sprout and it will get converted into the vrittis. Okay, attenuated klesha, त्याचा अर्थ काय की त्या तुमच्या कंट्रोल मध्ये तेवढंच आहे. पण फेवरेबल कंडिशन जर मिळाली तर इमिजिएटली ते बाहेर येतील. कळलं की नाही? कसं असतं माहितीये का, तुम्ही हिमालयात गेलात, एखाद्या गुहेत गेलात आणि तिथे ध्यान धारणा केलीत, तर तुम्ही कधी रागवणारच नाही. याचा अर्थ असं नाही की तुमचे रागद्वेष गेले. तुम्ही तिथून उठून परत समाजात या, म्हणजे तुम्हाला कळेल की अगदी भरभरून रागद्वेष आहेत तुमच्यात.
कोणी एवढूसा इन्सल्ट केला की ते दणक्यात तुम्हाला राग येतो, त्याला वाटेल तसे तुम्ही बोलता. बिकॉज यू डोंट गेट द ऑपॉर्च्युनिटी देअर टू एक्सप्रेस युअर क्लेशास. तिथे कोण आहे, कोणाच्या तुम्ही बोलणार, कोण तुमचा अपमान करणार? यू आर अलोन देअर. सो युअर क्लेशास डू नॉट गेट एनी ऑपॉर्च्युनिटी टू मॅनिफेस्ट. Doesn't mean those kleshas are not there. It is there. They are just wanting the favorable condition. The moment you come here again, mix up with the people, and you will come to know that all these kleshas are in active form. उदार आहेत, अगदी व्यवस्थित उदार आहेत, काही ढिम्म फरक पडलेला नाही त्या तिकडे गुहेत जाऊन. Because you don't get the opportunity there to manifest your kleshas. But with this, actually, it is the experience and the intellectual gymnastics. With that, now you are experiencing that, yes, that the bliss for which I was striving since my birth, I am getting it here without any object from outside. So that experiential knowledge itself will reduce your ragadvesha. Your attachments are reduced because, and you develop the renunciation, the vairagya तुमच्यामध्ये यायला लागेल. जसं जसं वैराग्य यायला लागेल, तुम्ही ध्यानामध्ये अजून खोलात खोलात जाल. जसे जसे तुम्ही खोलात खोलात जाल, तसं तसं तुम्हाला ही रियालिटी कळत राहील. ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आपण, की हा प्रकार जो आहे हा प्रकार. आणि म्हणून ते प्रतिप्रसव हे हा सूक्ष्म, हा म्हणजे पहिले सूक्ष्म करा. ते सूक्ष्म कसे करणार, तर ध्यान हेयाः तद्वृत्तयाः. ते ध्यान करून, ते क्रियायोग करून तुम्ही त्याला सूक्ष्म म्हणजे अॅटिन्युएटेड केलं. आता अॅटिन्युएट केलं ना, आता ते प्रतिप्रसव म्हणजे ध्यान मार्गाने ते मागे मागे चाला. आणि मागे मागे जाऊन कुठपर्यंत जाल तुम्ही मागे, तर अस्मितेपर्यंत जाल. हे सगळे क्लेश आता जे आहेत हे डॉर्मंट फॉर्म, दे आर इन सुषुप्ती फॉर्म. But still, in day-to-day sadhana, they may not interfere. But definitely when there is a very, very favorable condition, these again kleshas will sprout. Because it is the seed which is there. And that's why it is called the Samprajnata Samadhi, Sabija Samadhi. Because when there is a very, very favorable condition, all these dormant kleshas will sprout again. So now the next step is that you have to part these seeds so that they will not sprout. त्याला जाळायचं आहे त्या बीजला, आणि त्या बीजला जाळण्याचंच म्हणजे या संप्रज्ञातमधून धर्ममेघ समाधीत जायचं आहे. ती जी धर्ममेघ समाधी आहे ती म्हणजेच तुमचं परावैराग्य जेव्हा तुम्हाला निर्माण होईल, गुणांविषयी पण जेव्हा तत्परम पुरुषख्याते गुणवैतृष्णस्य असं म्हटलेलं आहे पतंजली मुनी, आपण पहिल्या ह्याच्यात घेतलेलं आहे. ते जेव्हा तुमचे आहेत परावैराग्य, त्यावेळेला दिस सीड्स गेट्स पार. ते भाजलेलं बी राहील, आणि ते भाजलेलं जे बी आहे ते बी स्प्राउट नाही होणार नंतर, बट इट इज देअर. ते तिथेच राहणार आहे, बी तिथेच राहणार आहे, पण ते आता स्प्राउट नाही होणार आहे. कितीही फेवरेबल कंडिशन असू दे, they will not sprout. So you are entered into the pain ultimate state of kaivalya. Okay, so now you are now operating on avidya, and when you are successful in operation of avidya, these seeds will get part. ते दग्ध बीज होतील, and then they will not sprout again. That can be done with the paravairagya, and you slowly enter into the dharmamegha samadhi. Now in dharmamegha samadhi there is nothing that the kleshas will come again, because it is now part. ते दग्ध बीज झालेलं आहे, ते बीज आता परत उभारणार नाहीये, किती खत पाणी घाला तुम्ही त्याला. आणि म्हणून ती धर्ममेघ समाधी, विच इज द पेन अल्टिमेट स्टेज. आता इथे तुम्ही त्या धर्ममेघ समाधीमध्ये तुम्ही जीवनमुक्त आहात पूर्णपणे, आणि जिथपर्यंत देह आहे तिथपर्यंत हे चालू राहील, आणि देह पडला की तुम्ही विदेहमुक्त होणार आहात. सो दिस इज व्हॉट इज द प्रतिप्रसव. सो देर आर 3 steps. द फर्स्ट स्टेप,
from Udara and the Vichina to Tanukarana, from Tanukarana to dormant state, and from dormant state to the Dagdabija, that is out of avidya. त्यामुळे अविद्या जिथपर्यंत आहे, तुम्हाला इव्हन डॉर्मंट स्टेट मध्ये पण अविद्या आहेच, आणि अविद्या आहे त्यामुळेच तुमचे हे चारही क्लेश प्रसुप्त फॉर्म मध्ये आहेत, पण आहेत ते दग्धबीज नाही झालेलं त्याचं. सो इट कॅन स्प्राउट अगेन, आणि म्हणून ती सबीज समाधी आहे. बट व्हेन यू डेव्हलप दॅट परावैराग्य, then your seeds will get part and they will not sprout again. That is the dharma mega samadhi. So you have to understand this point. This is a very, very beautifully Patanjali Muni has given all these systems. In 2 aphorisms, he is talking about how to reduce and then get rid of these kleshas. आता ह्याचं मूळ कसं आहे ते पुढच्या सगळ्या ह्याच्यात त्यांनी सांगितलेलं आहे. एवढं आपल्याला आता कळलेलं आहे की हे क्लेश आहेत, हे क्लेश सगळे आपल्या जीवनात गोंधळ घालतायत, आणि म्हणून त्यांनी 2 सूत्रात सांगितलंय. माझं परत गेलं बहुतेक. चालू आहे सर. येतंय सर, ऐकू येत आहे आम्हाला. ऐकू येत आहे, पण मला इथे काहीच दिसत नाहीये. तुम्ही बोलत राहा, आम्ही ऐकतोय सर. हा ठीक आहे, मी बोलत राहतो आणि एकीकडे हे जरा बघतो परत एकदा, नाही तर मग हे करतो मी. हा आलं आहे, ठीक आहे. काय होतंय माहित नाही मला. ठीक आहे, आता दिसतोय, आवाज येतोय. हो सर. So these are the 2 aphorisms which are giving in nutshell the process of eliminating the kleshas. Let us understand this point. Now the whole philosophy, how these kleshas, how the experience of blissfulness or the pleasure and pain and everything is coming in. So that is now he is talking about in the next 4 aphorisms. The first aphorism is that the klesha mulaha karmashayaha drishta adrishta janma vedaniyaha. So what he is talking about? It is basically klesha mulaha. So the kleshas are the root cause of karmashaya, that is the reservoir of your karma, and its consequences are to be experienced. Vedaniyaha. Vedaniyaha means what? Anubhavala yenyas yogya, or capable of being experienced. That is what Vedaniyaha. Capable of being experienced. How? In the present or the future birth. काय त्यांनी सांगितलंय? क्लेश मूलाहा कर्माशयाहा दृष्ट अदृष्ट जन्म वेदनीयाहा. So kleshas are the root cause of karmashaya, and its consequences are to be experienced in present and the future birth. Now what is all these things? Let us understand. सर्वात पहिले आपण बघितलं क्लेश जे आहेत, अंडर द गव्हर्नन्स ऑफ क्लेश we do everything. Whatever the actions are there, whatever the thoughts are there, whatever the emotions are there, all these are governed by our kleshas only. And the moment you act on physical level, on mental level, or on intellectual level, okay, the moment you act, it will definitely go and get stored into one part of your chitta, which is called as karmashaya. Okay, kleshas are the underlying cause of karma. क्लेशामुळे कर्म आहे, हे लक्षात घ्या. क्लेश नाहीसे झाले की कर्म होणारच नाही. कर्म बाय इटसेल्फ, द ऍक्शन, द फिजिकल ऍक्शन बाय इटसेल्फ इज नॉट गुड और बॅड. द इंटेन्शन बिहाइंड दॅट ऍक्शन makes it karma. Okay, let us understand this point. कोणाला मारायचं आहे हे कर्म जर आपण म्हटलं, कळलं की नाही, तर खाटीक आणि सैनिक युद्धाभूमीवर राहणारा या दोघांनाही सारखाच हे लागणार आहे, पाप लागणार आहे. पण एक जण आहे तो
देशभक्तीने प्रेरित होऊन मारतोय, आणि दुसरा जो आहे तो अतिशय स्थूल या शरीराचं संगोपन करण्यासाठी दुसऱ्याला मारतोय. सो द intention behind the action makes a difference. Let us understand. So whatever is the intention, that intention is getting stored, okay, into this a part of chitta. That is what is called as karmashaya. आपल्याला ब्रेन मध्ये माहिती आहे की आपल्याला आठवणींची एक जागा आहे, पण त्या आठवणी कुठे साठवल्या तुम्ही दाखवू शकता का? आहे बघा, ही आठवण इथे आहे, ही आठवण इथे आहे. नाही. When you get a favorable condition, it will immediately rise up. Exactly in a similar way, अनंत जन्माचं जे जे काही तुम्ही केलेलं आहे त्या सगळ्याची इम्प्रेशन्स ही त्या ह्याच्यात राहतात, रिझर्वायर मध्ये राहतात, आणि दॅट रिझर्वायर इज कॉल्ड दी karmashaya. So one thing is sure, that kleshas are the underlying cause of karmas we generate through our thoughts, our desires, and our actions. Okay, now every human being, there is a flowing current in which two processes are at work. आपल्या पूर्ण जीवनामध्ये दोन प्रोसेस चालू आहेत. एक वर्किंग आउट ऑफ कर्मास मेड इन द पास्ट, दॅट इज व्हॉट इज कॉल्ड एज प्रारब्ध कर्म. ओके, की ते आहेतच आपल्या जीवनामध्ये प्रारब्ध कर्म आहेत. अँड द सेकंड इज द जनरेशन ऑफ न्यू कर्मास विच विल बेअर फ्रुट्स इन फ्युचर. दॅट इज व्हॉट वी कॉल इट एज ए क्रियमाण कर्म. प्रारब्ध कर्म आणि क्रियमाण कर्म असे दोन प्रवाह आपल्या जीवनामध्ये चालूच आहेत. Now prarabdha karma and kriyamana karma, these two are working in our life constantly. Okay, now the thing is that these are all the natural laws which are hidden, which are latent in this universe. You cannot change it, and since they are natural laws, it is with perfect mathematical precision. कुठेही चूक होणार नाही. जेवढ्या इंटेन्सिटीचं तुम्ही कर्म कराल तेवढ्या इंटेन्सिटीचं तुम्हाला तसं फळ मिळणार आहे. इट इज ए युनिव्हर्सल लॉ. आणि तुम्ही माना नका मानू, तो आहेच. जसं मी मागे तुम्हाला उदाहरण दिलं होतं, गुरुत्वाकर्षण युनिव्हर्सल लॉ आहे. तुम्ही माना नका मानू, पण तो आहेच. पण कोणी जर दुसरं म्हणाला की तो ज्यू होता, तो न्यूटन होता, तो ज्यू होता, मी ज्यू नाहीये, मी हिंदू आहे, मी नाही मानत त्यांनी जे काही सांगितलं, आणि मारा उडी 4थ्या मजल्यावरून, काय होईल तुमचं बघा. इट इज अ युनिव्हर्सल लॉ विच इज ऍप्लिकेबल टू ऑल ह्युमन बीइंग्स. Exactly in a similar way, this law of action is also a universal law. Whether you accept it or don't accept it doesn't make any difference to that law. It will apply to you, definitely. And so these laws, they are getting generated, and it is when this first time when there is a evolution, all these laws are set there. कळलं की नाही? तबकडी करून त्यांनी देऊन टाकली आहे परमात्म्याने की या, आणि त्याच्यानंतर त्या अवतारांना पण ते सुटलेलं नाहीये, हे लक्षात घ्या. अँड सो देर आर सो मेनी स्टोरीज इन भागवत which shows that this law of karma is binding to even this reincarnation people. Ram, Lakshman, Krishna, सगळ्यांना हे लॉ लागू आहे. आणि म्हणून भागवतामध्ये स्टोरी आहे, रामाची बायको पळवली गेली, कारण की त्या विष्णूंनी एकदा 2 ऋषींच्या मध्ये जाऊन त्यांना फसवून हिचा लक्ष्मीचा स्वीकार केलेला होता. त्यांनी तो शाप दिला होता की पुढच्या अवतारामध्ये तुझी बायको पण पळवली जाईल. हे सगळ्या का स्टोरी तयार करतात माहितीये का? त्या स्टोरी खऱ्या आहेत का खोट्या आहेत त्या विसरून जा तुम्ही, पण त्याच्यावरून आपल्याला एवढं कळतं की हा लॉ एक्झिस्टिंग आहे. कळलं की नाही? हा खूप महत्वाचा मुद्दा इथे लक्षात ठेवायचा असतो. आणि सो आता गंमत अशी असते की हा लॉ जो आहे, तुम्ही जे काही काम करणार आहात, सो द इम्प्रेशन ऑफ अवर ऍक्शन्स, ओके, ऐकू येत आहे ना? परत मध्ये मध्ये मला काहीतरी इथे दिसत आहे.
येत आहे ना? हा. द इम्प्रेशन्स ऑफ अवर ऍक्शन इज कॉल्ड ऍज द रिझर्वायर ऑफ कर्म. जी जी काही तुम्ही कर्म करता, they get stored into one part. As per Vedanta, it is the अंतःकरण चतुष्टय. ओके, अंतःकरणाचे 4 भाग केलेले आहेत. जेव्हा ते संकल्प विकल्प आणि ऑल दीज आर नथिंग बट थॉट्स. लेट अस अंडरस्टँड दिस पॉइंट. सो वेन द थॉट्स आर संकल्प विकल्पात्मक, हे करू की नको, ते करू की नको, हे करू की नको, ते हे जेव्हा थॉट असतात, दॅट टाइम युअर माइंड इज वर्किंग. सो दॅट अंतःकरण इज कॉल्ड माइंड. And when with the experience you take the decision, yes, I am going to do this, immediately that part of the antakaran is called the buddhi. ती संकल्प विकल्पात्मक नसते, ती निश्चयात्मक बुद्धी असते. yes, I have done this. आणि हे जो एक्सेप्ट करतोय की yes, I have done this, ते जे एक्सेप्टन्स आहे, तो एक्सेप्टन्स म्हणजे अहंकार. मन, बुद्धी, अहंकार. आणि whatever the actions you are doing under the governance of these kleshas, all these impressions are getting stored into one part of antःकरण, which is called as कर्माशय. त्याला वेदांतमध्ये चित्त म्हटलेलं आहे. पतंजली मुनींनी त्यालाच कर्माशय म्हटलेलं आहे. कर्म आशय. आशय इज द रिझर्वायर, कर्माचा रिझर्वायर. ओके, अँड सो बेसिकली कर्मा सिद्धांत सांगण्याचा यांचा उद्देशच नाहीये पतंजली मुनींचा, परंतु त्यांना हे सांगायचं आहे की ऑल दीज एक्सपिरियन्सेस अल्टिमेटली लीड्स टू मिझरी, अँड सो डेव्हलप द रिनन्सिएशन फॉर दॅट. फॉर दॅट ऍक्च्युअली ही हॅज चोजन दिस 4 सूत्रास. ओके, दो द नेचर अँड कंटेंट ऑफ एक्सपिरियन्सेस, ओके, gone through by human being in their lives, जे काही तुम्ही experiences घेत असता. See, the 2 processes are there. One process is that you are getting the prarabdha karma into your life, and second is that you are reacting to that prarabdha karma. These are the 2 channels through which your whole life is going. So on one side you are reducing the karmas in sanchita karma, and on another side you are adding so many karmas by reacting to that prarabdha karma. Okay, so this is something which you have to understand it first. हे कसं होतं तर हे तुमच्याच याच्यामुळे अविद्येमुळे होत असतं. अविद्या is the root cause of all these things. So this karmashaya is nothing but the storehouse of all your karmas. And so whatever you have done, you are producing the equivalent prarabdha in future life. तुम्ही जे जे काही करा with intention. Of course, I have already told you that action by itself is not good or bad. The intention behind the action makes it good or bad. Okay, so whatever you are doing, the result with mathematical accuracy, and this result is recorded naturally and automatically in our life's ledger, and that ledger is called karmashaya. Automatically, कोणी सांगायला नाही लागत. कळलं की नाही? चित्रगुप्त वगैरे कोणी नाहीये. तुम्ही जे जे काही कराल ते गुप्त चित्र तुमच्या याच्यात प्रिंट होत राहतं. ते गुप्त चित्र आहे, त्याला चित्रगुप्त म्हटलेलं आहे. ऑटोमॅटिकली इट गेट्स इम्प्रिंटेड. लेट अस अंडरस्टँड दिस पॉइंट. म्हणजे तुम्ही म्हणा नका म्हणू त्या चित्रगुप्ताला ना आपण असं उल्लू बनवूया आणि निघून जाऊ. तो चित्रगुप्त आतच बसलेला आहे. द मोमेंट यू डू द ऍक्शन, इट विल इमिजिएटली गेट रेकॉर्डेड ऑटोमॅटिकली. तुम्ही काही त्याला उल्लू वगैरे बनवू शकत नाही. Because it is the Gupta Chitra which is going on. Camera is there on right from your birth to death. That camera is on and it is taking the pictures and it is getting imprinted. The negatives are there on your chitta. So everything is there. So what he is talking about is that he is talking about the karmashaya and how that karmashaya is getting filled. It is because of the klesha mula.
Kleshas are at the root cause. When there is no kleshas, there is no action with intention, because now you are away from all these kleshas. So you become omniscient and omnipotent. And so there is no intentional doing. धर्म मेघ समाधी असं त्याला म्हटलेलं आहे की धर्मच फक्त बरसतो, त्यामुळे तुम्हाला काहीच करायचं नाही. जे जे काही तुम्ही कराल ऑटोमॅटिकली तो धर्मच बरसणार आहे त्याच्यातून. And so this कर्माशय you have to understand very correctly. हे कसं चालतं सायकल. आमचा जो काही पहिला जन्म असेल किंवा त्याला पहिला जन्मच नाही, ते सर्कल आहे, त्यामुळे त्याला एंड कुठे आणि सुरुवात कुठे हे कळत नाही. कळलं की नाही? And so it is anadi. So whenever there is, imagine that there are 100 units. When I take the birth, there were 100 units of karmas which are there in karmashaya. Okay, now out of that 100 there are 20 karmas which get fructified, so which are ready to give you the fruits of that. So for that you have to take the birth. Now how you will take the birth, that is the how it is, in what way these karmas in karmashaya get maturation. It has been told in the next sutra की ते जे काही तुमची कर्माशय आहेत त्यातली जी पक्व झालेली आहे, त्या पक्व झालेल्या कर्माप्रमाणे तुम्हाला एक्सपिरियन्सेस मिळणार आहेत. ते कसे एक्सपिरियन्सेस मिळणार आहेत? तर सती मूले तद्विपाको जाती आयुः भोगाः. So karmashaya being sati mule, being at the root, what that tadvipako, that karmashaya is at the root. And what is the root of karmashaya? It is the klesha. Okay, so now that karmashaya being a root, tadvipako, its maturation, okay, its maturation is in the form of jati, ayu and bhoga. These are the three aspects. So though the nature and content of experiences gone through by human being in their lives is of infinite variety, Patanjali has classified these under three heads only. वेगवेगळ्या प्रकारच्या व्हेरायटीज आहेत तुमचं जे काही तुमचं प्रारब्ध कर्म आहे. So he has classified all these things into three categories. One is the jati, second is the ayu, and third is the bhoga. So now what is happening? So this karmashaya is the sati mule, being at the root. That karmashaya is at the root. Tad vipako, its maturation will get expressed in the form of your birth in particular family, then your lifespan and your experiences in that particular life. याच्याने तो विपाक जो आहे ते मॅच्युरेशन जे आहे ते तुम्हाला भोगावं लागणार आहे. आता हा कर्माशय जो आहे, हा कर्माशय हा अनमॅनिफेस्टेड आहे, तो मॅनिफेस्ट नाही होत. It is in the karana deha. Now you know it is beyond manomay kosha and vijnanamay kosha. See, let us understand this point. Vedantic philosophy, let us understand this. See, our body is made up of three components. One is the sthula deha, which you can see from your naked eyes. Second is the sukshma deha, which comprises of pranamaya kosha, manomaya kosha and vijnanamaya kosha. Why it is called sukshma? It is because you cannot see these koshas with your naked eyes. That's why it is sukshma. And the third is the karana deha, where all these your impressions, this karmashaya is there, and all these impressions are there in unmanifested form along with the panchaklesha. That avidya rather, because avidya is unmanifested. So that karana deha is made up of all these impressions and the avidya.
all these two are unmanifested. Avidya gets manifested in the form of asmita, ragadvesha, abhinivesha. And all these reservoir karmashaya get manifested when they get matured. Then it generates the force. Not the whole karmashaya. A very few portion of that. When it gets matured, it develops the force and it gets forced into the environment where it can manifest. And that is what is called as jati ayu bhoga. So this karmashaya is in the karana deha. आता होतं कसं, ज्या वेळेला माणूस जातो त्यावेळेला पहिले काय होतं, तर ह्याच्यातून पंचप्राण निघतात. अलॉंग विथ मनोमय कोश, विज्ञानमय कोश and anandamay kosha. That anandamay kosha is the karana deha. Manomay kosha, vijnanamay kosha and prana deha, pranic, that is pranamay kosha, it is the sukshma deha. And what you are casting this sthula deha. So your sukshma deha is there and karana deha is there. Now all these impressions are stored in this karana deha. But when you cast your body, there are certain imbalances there. That means when you cast your body, there are suppose 100 papa karma and 120 punya karma. So that sukshma deha always gets whatever the experiences you get in wakeful state, you will get in dream state also. That dream state, in dream state, your सूक्ष्म देह इज वर्किंग. आणि म्हणून स्वप्नामध्ये आपल्याला सगळे अनुभव जे येतात ते ऍज इफ वी आर अवेक. आपल्याला घाम फुटतो, आपल्याला भीती वाटते, आपल्याला राग येतो, आपल्याला असूया येते, ते सगळे मनाचे खेळ आहेत. फक्त तिथे काय आहे, तिथे आता देह नाहीये मॅनिफेस्ट करायला. बट ऑल दीज थिंग्स आर देअर. And so you get all the impressions and all the experiences as if you are in wakeful state. स्वप्नामध्ये आपल्याला व्यवस्थित सगळं आपण एक्सपिरियन्स घेत असतो, जसे काही आपण आता जागेपणी घेतोय तसेच. मग उठल्यावर आपल्याला कळतं अरे ते स्वप्न होतं. So that is the sukshma deha which is experiencing all these things. So in sukshma deha, this 20 कर्मास which are imbalanced, तो सूक्ष्म देह मग आपण म्हणतो की तो नरकात गेला किंवा स्वर्गात गेला. If 20 additional these things are there with punya, it will go to swarga, and if it is reverse, it will go to naraka. Naraka means what? It will experience all these painful situations, that सूक्ष्म देह, आणि ते भोगून संपेल. ते एकदा का ते 20 भोगले की 100 पूर्ण झाले. ते 100 पूर्ण झाले की now it will stop there, its manifestation stops, it goes into the karana deha, the remaining are in karana deha, and now this sukshma deha also get disturbed. Now what remains only is the karana deha, which is there in this antarara. Up to what time they will stay? It depends on the karmas which are there in that karana deha. त्या कारण देहामध्ये जी कर्म आहेत ती जेव्हा फलरूप होतील तिथपर्यंत तो ह्या अंतराळातच तुझा कारण देह राहणार आहे. तुम्हाला सूक्ष्म देह दिसत नाही तर कारण देह काय दिसणार ना, कळलं की नाही? त्यामुळे तो तिथेच राहणार आहे. आणि जेव्हा जशी वेळ येईल त्या, समजा तुमचे आता 200 युनिट्स आहेत, तुमची कर्म तिथे आहेत, ती संचितात आहेत, कर्मशयात आहेत, त्यातली परत तुमची काहीतरी 25 फलद्रूप झालेली आहेत. त्या 25 पैकी 13 समजा चांगल्या प्रकारची आहेत आणि 12 समजा वाईट कर्माची आहेत. तर ते भोगण्यासाठी आता तो जो कारण देहातले हे जे काही 25 कर्म आहेत ते डेव्हलप द फोर्स बिकॉज इट इज मॅच्युअर्ड. जसं पान पिकलं ना की ते पान झाडापासून पडायला बघतं, कळलं की नाही? आणि ते पूर्ण पिकलेलं पान झाडावरून पडतं. त्याचप्रमाणे हे तुमची कर्म जेव्हा पूर्ण पक्व होतात
त्यावेळेला इट डेव्हलप्स जनरेट्स द फोर्स टू get experience as per these prarabdha karma. Now these are the prarabdha karma. Now it needs the body to experience these things. And so how to experience that thing? Sati mule tad vipako. जाती आयु भोग. तर ते जे काही कर्म तुमची फ्रक्टिफाय झालेली आहे, टू गेट दॅट कंजिनियल ॲटमॉस्फिअर, दॅट कारण देह gets attracted towards that particular family where there is a scope or the opportunity to experience these forces. So that is number one, how it gets fructified आणि कसे ते manifest होतात. The first is the jati. So you will get the family, you will get the environment, you will get the friends and all relatives which is congenial to your this 25 fructified karma, what we call it as a prarabdha karma. कुठे अडत असेल तर सांगा, म्हणजे I'm trying my level best to simplify. सर मला एक शंका आहे. हे स्वर्ग आणि नरक म्हणजे हे पण कर्माचं आपल्या फळ म्हणून आपल्याला मिळतं. मग तिथे आपण ते भोगतो, मग ते कर्म नष्ट होतात का? जे आपण कर्म नष्ट होतात कारण ती भोग योनी आहे. तिथे कर्तृत्व योनी नाही. कर्तृत्व योनी फक्त मनुष्य देह आहे. नाही, पण स्वर्ग आणि नरक हा मृत्यूनंतर म्हणजे तिथे कुठली योनी असते का नसते? नसते ना, पण ती भोग योनी आहे. तिथे तुम्ही का असं कुठेतरी विमानातून गेलाय मी स्वर्गात किंवा विमानातून मी नरकात गेलोय असं नाहीये. तर इथेच ते एक्सपिरियन्स मिळत असतात. त्या एक्सपिरियन्सला स्वर्ग किंवा नरक म्हटलेलं आहे. व्हॉट एव्हर द एक्सपिरियन्सेस दॅट सटल बॉडी इज गेटिंग, अकॉर्डिंग टू दोज एक्सपिरियन्सेस इट इज कॉल्ड स्वर्ग और नरक. ते असं काय तिकडे स्वर्गामध्ये गेलाय तिथे आणि मग मस्तपैकी तुम्हाला गंधर्व दिसतायत, छानपैकी अमृत पितायत वगैरे, असं काही नाहीये तिथे. कारण हे सगळे जे आहेत हे सगळे विदेही आहेत, त्यांना देहच नाहीये. आणि आपण पण आता विदेही झालेलो आहोत. या दोन्ही याच्यामध्ये विदेही लोक आहेत, त्यांचा देह नाहीये. तर ते सट्टल फॉर्म मध्येच वावरत आहेत, त्यांच्या सूक्ष्म देहानीच ते वावरत आहेत आणि सूक्ष्म देहानीच ते अनुभव घेत आहेत, ते एक्सपिरियन्स घेत आहेत. स्वर्गामध्ये जे सूक्ष्म देह आहेत आमच्या संतांचे म्हणा याचे, हे सगळे तिथे चिरकाल आनंद घेत आहेत. तसेच काही लोक नरकात, जसं अश्वत्थामाचं म्हणतात की अजूनही तो नरकाचाच यातना भोगतोय. इथे भळभळा रक्त वाहत आहे त्याच्या याच्यातून आणि त्या यातना असह्य आहेत त्याच्या, तो इथेच भोगतोय सगळं, सूक्ष्म देहाने भोगतोय. आणि सूक्ष्म देहाने आपण भोगू शकतो, कारण मी मगाशी सांगितलं स्वप्नामध्ये तुम्ही सगळे एक्सपिरियन्स घेता की नाही, सेम घेता एक्सपिरियन्स, तसेच एक्सपिरियन्स तुम्हाला तिथे मिळतात. आणि ती भोग योनी आहे. तिथे तुम्ही यू आर नॉट रिॲक्टिंग टू दोज भोगास, यू हॅव टू जस्ट एक्सपिरियन्स इट अँड गेट रीड ऑफ दिस एक्सेस कर्माच. कर्म असे नष्ट नाही होऊ शकत का तिथे? कुठे नाही, मला कळलं काय म्हणताय. म्हणजे काही कर्म फलद्रूप होतात, म्हणजे मी सांगितलं तुम्हाला ना की जे एक्सेस आहे की नाही, ते एक्सेस कर्म अजूनही फलित हे व्हायची आहेत, ती जायची आहेत तुमची. जिथपर्यंत तिथे समत्व येत नाही ना दोन्हीकडे, तिथपर्यंत तुम्हाला ते भोग भोगायचे. अच्छा, मग म्हणून तर समान बॅलन्स झाला की मग हा सूक्ष्म देह पण निघून जातो. कळलं की नाही? सूक्ष्म देह निघून कारण देह राहतो. मी मागे सांगितलंय, कबीरांनी सांगितलंय, मन मरे माया मरे मर मर गए शरीर, आशा तृष्णा कछु न मरे कहे गए दास कबीर. मन मरून जातं. मन याचा अर्थ हे सूक्ष्म देह हा मरून जातो. मन मरे माया मरे मर मर गए शरीर, शरीर गेलं, मन गेलं, सगळं गेलं. आशा तृष्णा, कारण आशा तृष्णा कुठे आहेत? कारण देहात आहेत. आशा तृष्णा कछु न मरे कहे गए दास कबीर. त्या कारण देहात त्या आहेतच, अजून त्या अजून फ्रक्टिफाय व्हायच्या आहेत.
त्या जिथपर्यंत फ्रक्टिफाय होत नाहीत आणि प्रारब्ध रूपाने तुमच्या याच्यात येत नाही तिथपर्यंत तो कारण देह तसाच अंतराळात राहणार आहे. And it is a material, let us understand this point, only that it is subtle material which you cannot see by your naked eyes. म्हणजे ते फिक्स कारण देह काय ते? म्हणजे फिक्स डिपॉझिट आहे का कारण देह मधले जे इम्प्रेशन्स आहेत ते? एक्झॅक्टली इट इज सेफ डिपॉझिट मध्ये आहेत तुमचे. त्यातले काही पैसे काढणार आहात तुम्ही नंतर, जेव्हा ते पूर्ण फळाला येतील ना त्यावेळेला ते लॉकर फोडून बाहेर येतील. ते तेवढी कर्म बाहेर येतील लॉकर फोडून, बाकीची कर्म परत दरवाजा लागून जाईल आणि मग ती जी कर्म आहेत ती कर्म शोधत बसेल. मला आता हे कर्म एक्सपिरियन्स घ्यायचा आहे तर कुठल्या आईबापाच्या पोटी जाऊ? त्या आईबाबाच्या पोटी तो कारण देह जातो. सर मग आपल्याकडे जी श्राद्धादी कर्म आहेत, श्राद्धादी कर्म सांगितले, पितृकर्म वगैरे, ती या अशा कारण देहांना अन्न पाणी देण्यासाठीच आहेत असं बरोबर आहे? आहे ना. म्हणजे जर का असे काही देह असतील अजूनही, किंबहुना आपण काय करतो की कारण देहामध्ये किंवा सूक्ष्म देहामध्ये सुद्धा काही वर्ष राहतात लोक, कळलं की नाही? तर त्यांना शांती मिळावी म्हणून आपण करत असतो ते, कळलं का? त्यामुळे ह्याला अर्थ आहेच सगळ्याला. हा महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. त्याच्यातलं सायंटिफिक कारण माहित नाही. मी मागे तुम्हाला सांगितलंय 12व्या 13व्याचं मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे, माहिती आहे, कळलं की नाही? 12वा 13वा याला खूप मोठा महत्व आहे आपल्या इथे. कारण 12वा 13वा म्हणजे मी म्हटलं तसं तुम्हाला, जेव्हा माणूस मरतो त्यावेळेला हा सूक्ष्मदेह बाहेर जातो आणि सूक्ष्मदेह बाहेर गेल्यानंतर त्याच्या जर इच्छा आकांक्षा प्रचंड असतील ना तर तो संपवायच्या मागे नाही लागत, तो इथेच राहतो या पृथ्वी भूतलावर. आणि त्याला माहिती असतं की माझं हे कसं होईल, ते कसं होईल, ते कसं होईल हे. आणि त्यामुळे नॉर्मल माणूस मरतो त्यावेळेला तो 10 दिवस साधारण इथे असतो आणि नंतर मग तो त्याचे भोग भोगायला निघून जातो. बिकॉज ही डोंट हॅव एनी इंटरेस्ट नाउ इन युअर दिस थिंग. ही डोंट वॉन्ट टू पोक हिज नोज इन टू युअर डे टू डे अफेअर्स. कारण ते आनंद खूप मोठा आहे. पण जो माणसाच्या प्रचंड इच्छा अजून राहिलेल्या आहेत, प्रचंड दुःख आहे, त्याला माहित नाही, एखादा तरुण मुलगा 30चा मेल आहे, त्याला 2 मुलं आहेत छोटी छोटी, तर त्याला कायम काळजी आहे की माझ्या मुलांचं कसं होईल काय. त्यामुळे तो जायला मागत नाहीये नरकात किंवा स्वर्गात, तो तिथेच आहे, कळलं की नाही? आणि तो सूक्ष्म देह आम्हाला दिसत नाही परंतु कावळ्याला दिसतो. कावळ्याची म्हणून तर काकदृष्टी म्हणतात ना आपण, ती काकदृष्टी असते. आणि म्हणून जेव्हा आपण 10वा करतो त्यावेळेला तो सूक्ष्मदेह तिथेच घोटाळत असतो, बायकोच्या भोवती, मुलांच्या भोवती, नातेवाईकांच्या भोवती, माझे हे कसं होईल काय होईल. आणि तो सूक्ष्मदेह त्या पिंडाच्या भोवती फिरत असल्यामुळे कावळा येत नाही, कारण कावळ्याला दिसतं अरे कोणतरी आहे तिथे. कावळा आलाय तो फक्त भात खायला आलाय, पण त्याला दिसतं तिथे, म्हणून तो शिवत नाही. तेव्हा आपल्याला कळतं की ह्याच्या काही इच्छा आकांक्षा खूप बाकी आहेत. मग आपण कोणीतरी जातो, वडीलधारा माणूस जातो, अरे तू काळजी करू नको, तुझ्या मुलांची काळजी घेईल, हो तुझा धाकटा भाऊ हे करेल. व्हेन दॅट सूक्ष्मदेह गेट कन्व्हिन्स्ड, आता सूक्ष्मदेहामध्ये जाणीव आहेच, व्हेन दॅट सूक्ष्मदेह गेट कन्व्हिन्स्ड इट्स डाऊनवर्ड फोर्स लूज पडतो आणि मग तो त्याची जी उरलेली जी भोग आहेत, एक्स्ट्रा भोग आहेत, ते भोगायला तो निघून जातो, कळलं की नाही? त्यामुळे त्याला सायंटिफिक कारण. आणि मग तो एकदा भोगाला निघून गेला की मग आपण नॉर्मल जीवन जगतो, 12वा 13वा करतो आणि दॅट इज द मॅनिफेस्टेशन, की थोडंसं गोडधोड करतो की आता आपलं नॉर्मल जीवन झालं, कारण तो त्याच्या वाटेला लागलाय, आपल्याला इकडची कापं करायची आहेत. आणि म्हणून तो 10वा 12वा आपण करतो. तर हा सूक्ष्म हा एक विचारायचं आहे, आपल्याकडे अजून अशी एक कन्सेप्ट आहे की कावळ्याच्या रूपाने येतो, मग ते अंधश्रद्धा म्हणून आहे की तो वेगळाच कन्सेप्ट आहे? नाही ना, तेच सांगतोय तुम्हाला मी. प्रत्येक प्राण्याला, प्रत्येक पक्षाला एक विशिष्ट अशी ही दिलेली आहे सिद्धी. तशी कावळ्याला नजरेची आहे. आता मी तुम्हाला सांगतो, मी तुमचा प्राणमय कोश बघू शकतो. थोडीशी जर मी साधना केली ना, मी प्रत्येकाचा प्राणमय कोश बघू शकेन आणि त्या प्राणमय कोशावरून मी सांगू शकेन तुमची मानसिकता काय आहे, तुम्हाला काय रोग झालाय वगैरे. जर का माझ्यासारखा माणूस प्राणमय कोश बघू शकतो, तर काही मनकवडे संत असतात, त्यांना मनोमय कोश पण दिसतो, कळलं की नाही? पण कावळ्याला जन्मजात ही काकदृष्टी आहे की ज्याला हा सूक्ष्मदेह दिसतो, विच कंप्राइजेस ऑफ प्राणमय कोश, मनोमय कोश आणि विज्ञानमय कोश, तो त्याला दिसतो. आणि म्हणून कावळ्यालाच फक्त ती सिद्धी असल्यामुळे
तो कावळा शिवला की नाही हे आपण बघतो. कावळा शिवला याचा अर्थ तो सूक्ष्मदेह गेला निघून, त्याच्या एक्सेस जे काही 20-25 एक्सेस आहेत ते भोगायला आयदर स्वर्गात किंवा नरकात. सो देर इज अ सायन्स बिहाइंड इट. असं थातूर मातूर नाही सांगितलेलं काही आपल्या ह्याच्यात, फक्त आपल्याला त्याच्यातलं सायंटिफिक कारण माहित नाही आणि म्हणून आपण म्हणतो की माझा काही याच्यावर विश्वास नाही. आणि सर, आपण आजकाल तर सूतक पाळतो, सूतक 10 दिवस पाळतो, याच्यासाठी पाळतो की तो सूक्ष्मदेह आपल्या अवतीभोवती फिरत असतो. आपण तो मेला आणि ह्या जो करायला लागला त्याला सूक्ष्मदेहाला त्रास होईल. अरे मी गेल्याचं यांना काहीच दुःख नाही रे, त्याला दुःख नको व्हायला म्हणून आपण सूतक पाळतो. सर, आजकल तो 4 डेज में ही कर देते हैं सब कुछ. नहीं वो देखो, ये जो है ना, दिस इज ऑल नॉनसेंस. डोंट डू ना. हु हैज टोल्ड यू टू डू ऑल दिस थिंग्स? डोंट डू इट. वो उसका देखा जाएगा, वो सूक्ष्म देह रह जाएगा इधर, तो कुछ भी हो जाएगा. डोंट डू एनीथिंग. बट इफ यू रियली वांट टू डू समथिंग, इवन यू कैनॉट गो टू स्मशान ऑल्सो. You sit in front of your God and tell him that don't worry, I will take care of your children and everything. Nothing will be happening. But all these people should know actually whether that Sukshma Deha is there or not. For that they have developed all this procedure. हम सब लोग जाते हैं ना, 10वें दिन हम सब लोग स्मशान भूमि में जाते हैं, सब लोग देखते हैं, सब लोग कन्विंस करते हैं. यदि अभी देखो जैसे कि 80 साल का आदमी मर गया, उसकी कोई भी इच्छा नहीं, कुछ नहीं, तो तुरंत कौवा आके छू जाता है उसको, बिकॉज ही डोंट हैव एनीथिंग हियर. बिकॉज द मेन थिंग इज दैट द मोमेंट यू लीव दिस फिजिकल बॉडी, देयर इज अ ट्रिमेंडस ब्लिस. Naturally there is a tremendous bliss, but because of all these anxieties and pain, he is not able to enjoy that bliss, and he is always pulled down, that Sukshma Deha. And when that gets convinced, it immediately loses that force and goes up for its future this thing. That is the thing. मग और आपली इसी- वार्षिक पण सर, सर, वार्षिक जर पद्धतीने- का ती जर भोगयोनी आहे, हाँ, जर ती भोगयोनी आहे, कुठची? तर स्वर्ग नरक. हाँ, हा स्वर्ग नरक, तर हा. मग ही इज नॉट एबल टू डू एनी ऍक्शन ऑन हिज ओन. not at तर all. मग He just त्याला मग दुःख हाऊ होईल कॅन ही जर का डिनाय नरकात गेला तर. डिनाय टू लिव्ह दिस प्लेस? कुठली? म्हणजे की आता आय डोंट वॉन्ट टू गो फर्दर, त्याचा जीव ह्याच्यात अडकलेला आहे, सो आय विल नॉट गो फर्दर, किंवा काही जे ऍक्शन तिथपर्यंत आपण तो इथेच म्हणतो. राहील. आणि म्हणून तर तुम्हाला हे करावं लागतं की त्याला मोकळं सोडा तुम्ही. त्याच्यासाठी तुम्ही त्याला कन्व्हिन्स करा, अँड ही गेट्स कन्व्हिन्स्ड. काही आणि ऍक्शन पण त्याची- आपण बघतो की ते आपण हे करतो की हे दिस इज नॉट, म्हणजे त्यांच्या करवी ह्या ऍक्शन झालेल्या आहेत, भूता करवी किंवा व्हॉट एव्हर जो आत्मा ते राहिलेला आहे भूत त्याच्या वगैरे करवी. काय आहेत, ती अशीच आहेत की ज्यांना हे कन्व्हिन्स झालेलं नाही ते इथेच वावरतात. मग आणि त्यांच्याकडे ती त्यांचा- ऍक्शनची आणि मग त्यांचा पॉवर राहते सूक्ष्म का? देह कुठल्या तरी देहाचा हे घेतो ताबा, अँड तो ते सगळं फुलफिल करायला बघतो. एखाद्याचा प्रचंड राग असेल, मला याला मारूनच जायचं होतं पण तरी मी मेलो आधीच, आणि समजा तुम्ही त्याला कन्व्हिन्स केलं की अरे तो असा असा नाही असा आहे, तो निघून जाईल. पण समजा तुम्ही कन्व्हिन्स नाही केलं, काही नाही, सगळं थोतांड आहे, सोडून दिलं, तर तो तिथेच त्या रागात घुमत राहील. ही मे टेक दी सपोर्ट ऑफ सम अदर बॉडी. दॅट सूक्ष्म बॉडी विल गेट एंटर्ड इन टू हिज, की ज्याचा सूक्ष्म देह एवढा तगडा नाहीये, कळलं की नाही, मनाने जे भयंकर वीक आहेत, अशा देहात तो शिरतो आणि तो त्याला हे करून मग तो निघून जातो, आणि मग तो जातो त्याच्या स्वर्गात किंवा नरकात. हे काही होऊ नये म्हणूनच आपल्याला हा 10वा 12वा 13वा करायचा असतो. कारण त्याला शेवट गती मिळणं महत्वाचं आहे ना. कारण जिथपर्यंत त्याला ते भोग भोगले जात नाही तिथपर्यंत तो कारण देहात जाणार नाही. हा त्याचा सूक्ष्मदेह विस्कळीत व्हायलाच पाहिजे. कारण देहात गेल्यानंतर मग त्यातले काही फ्रक्टिफाय होतील, ते येतील. गती मिळणं म्हणजे काय आहे, तर हे सगळं भोगणं आहे. म्हणजे चांगले भोग किंवा वाईट भोग, कुठचेही भोग भोगणं म्हणजे हे आहे. आणि कर्माशयामध्ये अनंत करोडच्या करोड आपण भरून ठेवलेले आहे, जितके आपण नालायक आहोत. की आमच्या कर्माशयामध्ये प्रचंड संस्कार आहेत, ते सगळे फ्रक्टिफाय होऊन जायला आपल्याला अजून अनंत हजार जन्म लागतील.
पण जर का आम्ही कन्सिस्टंटली असं ठरवलं की नाही, आता या जन्मापासून जर का अवेअरनेस आला मला, तर साधारण एक 3-4 जन्मामध्ये मी मुक्ती पण मिळवू शकतो. एकदा का ज्ञान झालं मला की माझी ही संचित कर्म सगळी जळून जातात ऑटोमॅटिक, कुठलंच राहत नाही, भोगायला राहत नाही. नाहीतर जर का ज्ञान नाही झालं तर तुम्हाला ही भोगल्याशिवाय पर्याय नाहीये. ज्ञान व्हायला पाहिजे आणि म्हणून ज्ञानेन मोक्षम म्हटलेलं आहे. ज्ञानाने मोक्ष मिळतो. ज्ञान म्हणजे एक्सपिरियन्शियल नॉलेज. ते जर मिळालं तर तुमची जी काही संचित कर्म या जन्मात समजा मला मोक्ष मिळाला, तर माझी आतापर्यंत जी जी काही आता संचित कर्म अजून शिल्लक आहेत ती सगळी जळून भस्म होतील. ती कशी भस्म होतील? अतिशय सुंदर एक तुम्हाला हे सांगतो. नाहीतर मी सांगितलंय, मला माहित नाही तुमच्या वर्गात मी सगळी उदाहरणं दिली आहेत का. एक माणूस असतो तो झोपी जातो. त्याला झोप लागते आणि झोपेमध्ये त्याला स्वप्न पडतं. त्या स्वप्नामध्ये तो माणूस एकाचा खून करतो आणि मग त्याच्यावर खटला चालतो. सगळं स्वप्नात चाललंय. खटला चालतो, तो दोषी ठरतो. तो दोषी ठरल्यानंतर तो जज त्याला 10 वर्षाची रिगरस इम्प्रिझनमेंट देतो. रिगरस. आणि तो दर रोज इतका मार खायचा त्या जेलरच्या हातचा की तो विव्हळायचा, हे व्हायचा. आणि अशी 3 वर्ष जातात, कारण रिगरस इम्प्रिझनमेंट होती ना. 3 वर्ष होतात आणि एक दिवस काय माहित नाही त्या जेलरला इतका राग आलेला असतो, इतका मार मारतो, तो सगळं तो उपभोगतोय ते सगळं. आणि तो चिंतात, ओय नको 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 नको, आणि तो जागा होतो. बायको म्हणते, अहो काय झालं? तेव्हा त्याला कळतं की अरे हे सगळं स्वप्न चाललं होतं. हे त्याला ज्ञान झालं. बरोबर आहे की ते स्वप्न होतं हे ज्ञान झालं. अज्ञानातून ज्ञानात आला तो. त्याची उरलेली 7 वर्षाची शिक्षा माफ झाली. ती संचितात होती ना 7 वर्षाची शिक्षा अजून, बरोबर की नाही? ती 7 वर्षाची शिक्षा माफ झाली त्याला, कारण त्याला ज्ञान झालं. तसंच याच्यामध्ये आम्ही सगळं जर का ज्ञान झालं आम्हाला, तर आमची संचित कर्म राहणारच नाहीत. कारण की मी नाहीच आहे. आय एम दी सच्चिदानंद स्वरूप. कसली कर्मनी, कसलं कर्माशयनी, कसला स्थूल देह, कुठला सूक्ष्म देह, काहीच नाही राहणार आहे. कसला भोग, ती सगळी जळून जातील. जसं या स्वप्नातल्या माणसाला जागेपणी ज्ञान झालं की मी स्वप्नात होतो हे ज्ञान झालं, तिथपर्यंत जर त्याला सांगितलं असतं स्वप्नातच एखाद्याने की अरे हे सगळं स्वप्न आहे, तर तो मूर्खात काढलं असं. काय स्वप्न आहे इथे, मला केवढं दुःख होत आहे, तुला कळतंय का? तो चापकाचे फटके मारतोय, हे मारतोय. स्वप्नात पण आपण त्याला सांगून टाकलं असतं. पण जेव्हा तो जागा झाला आणि स्वतः जेव्हा त्यांनी बघितलं की अरे ते स्वप्न होतं, हे जेव्हा ज्ञान झालं, त्याची उरलेली 7 वर्षाची शिक्षा माफ झाली. ते संचित होतं त्याचं, ते सगळं गेलं उडून. हाच खेळ ज्ञानाचा आहे. आणि म्हणून तुम्ही जर का नॉर्मल वागत राहिलात तर त्या संचितात भरच पडणार आहे. पण तुम्ही संचित कमी जसं जसं संचित कमी होत जाईल, तुमची जी काही प्रारब्ध कर्म आहेत ती कमी होत जातील. जशी प्रारब्ध कर्म कमी होतील, तुम्हाला कंजिनियल ऍटमॉस्फिअर मिळत जाईल. तसं तसं तुमची साधना अजून दृढ होत जाईल. साधना जशी जशी दृढ होत जाईल, तुमच्या रिॲक्शन्स आहेत त्या कमी होतील, चित्तवृत्ती कमी होतील. चित्तवृत्ती कमी झाल्या म्हणजे संचितात कमी पडेल. म्हणजे प्रत्येक जन्मामध्ये 100 जर का प्रारब्ध कर्म असतील तर ते भोगताना प्रॉबेबली पहिल्या सुरुवातीला मी 50 ऍडिशनल कर्म टाकीन, तरी 50 कर्म कमी झाली. पुढच्या जन्मी 30 जर का मी कंटिन्यू केली विथ अवेअरनेस, तर मी 25च फक्त टाकीन त्याच्यात. त्यानंतरच्या जन्मामध्ये मी टाकणारच नाही कर्म, फक्त भोग भोगत बसीन मी आणि माझ्या साधनेलाच लागेन मी. आणि त्या साधनेमध्ये जसं जसं मी पक्वईन, मला खरं गणित कळत जाईल याचं. आणि मग अशा पद्धतीने 3-4 जन्म सातत्याने मी जेव्हा साधना करेन तेव्हा संचित पूर्ण कमी होईल. जे काही थोडंसं राहील संचित, ते जे तुम्हाला ज्ञान होईल त्या ज्ञानाने ते पण भस्म होईल. त्या जन्मामध्ये मला मोक्ष मिळेल की ज्या वेळेला माझी ही सगळी संचित कर्म नष्ट होतील. नाउ देर इज नो क्वेश्चन ऑफ मॅच्युरेशन ऑफ कर्म, देर इज नो क्वेश्चन ऑफ एक्सपिरियन्सिंग दॅट कर्म. सर तुम्ही म्हणले की इंटेन्शन मेक्स द कर्म, म्हणजे त्याचा जे हे आहे तो कर्म संचितात जाण्यासाठी या
हा, पण मग इंटेन्शन न ठेवता कर्म कसं करायचं? तेच तर गीतेने म्हणजे सांगितलंय. गुड निष्काम गुड कर्मयोग इंटेन्शनने तोच आपण सांगितलाय एखादं कर्म गीतेने. की ह्याने कोणाचं तरी भलं होणार आहे असं कर्म आपण मग करायला मग बघतो, पण हे मग पण इंटेन्शन नाही ठेवायचं. तेच तुम्हाला सांगतो की इंटेन्शन न ठेवता तेच कर्मयोग सांगितलेलं आहे भगवद्गीतेत. निष्काम कर्म म्हणजे काय करायचं आहे? तुमच्या वर्णाश्रमाला अनुसरून तुम्ही काय निष्काम कर्म म्हणजे काय घरात बसणार का? मग खाणार काय? माती? म्हणजे तुम्हाला काहीतरी हे करायला पाहिजे, अर्थार्जन करायला पाहिजे. त्यानंतर तुमच्या काही इच्छा आहेत, त्या इच्छा पूर्ण करायला पाहिजेत. आता हे सगळं करताना तुम्ही तुमच्या वर्णाश्रमाप्रमाणे वागायचं आहे. आणि इच्छा कुठची आहे? वर्णाश्रमाप्रमाणे मी समजा नोकरी केली, शिक्षकाची नोकरी केली आहे मी, तर शिक्षकाची नोकरी मी कर्तव्य म्हणून करायची आहे. त्याच्यातून जो मोबदला मिळणार आहे तो मी घेईन. तो नाही मिळाला म्हणून किंवा तो मला कमी मिळाला म्हणून मी माझ्या कर्तव्यात कमी नाही पडणार, कारण की ते जे कर्तव्य आहे ते माझ्या वर्णाने आणि आश्रमाने दिलेलं आहे. माझा शिक्षकी पेशा आहे, तो पेशा देवाने मला दिलेला आहे. त्या पेशेप्रमाणे मी ज्ञान वितरण करतोय. ते ज्ञान वितरण करताना पूर्ण त्याच्यात लक्ष घालतोय. ते आपलं काहीतरी पाट्याने टाकत आहे, पाट्या टाकल्या तो कर्मयोग नाही होत. तर माझ्या जी काही मला शक्ती दिलेली आहे देवानी, त्या पूर्ण शक्तीनिशी मी ते काम करेन ह्या पद्धतीने. परंतु त्याचं फळ मी नाही घेणार आहे, ते मला मिळणार आहे, भगवंत देणार आहे. ह्या कर्तव्य भावनेनी आणि ईश्वरार्पण बुद्धीने जेव्हा मी हे कर्म करतो तेव्हा ते निष्काम कर्म होतं. तुम्ही एक तरी कर्म दाखवा असं करून मला. साधं उदाहरण आहे आपल्याला. अहो नाही काय म्हणताय तुम्ही, आम्ही एवढ्या सर्व्हिस ऍक्टिव्हिटी करतो. अरे सर्व्हिस ऍक्टिव्हिटी करता काय तुम्ही? तिथे जाऊन फोटो काढून परत येतात ना लोकांना दाखवायला, बघ आम्ही सर्व्हिस ऍक्टिव्हिटी केली. कसलं दगड्याचं तुम्ही निष्काम कर्म केलं? निष्काम कर्म खूप सटल आहे. तो कर्मयोग होईल. मग ते कर्म तर काय नाही, कश्चित क्षणमपि जातुः तिष्ठति अकर्मकृत असं कृष्णाने म्हटलेलं आहे. एक क्षण पण तुम्ही कर्माशिवाय राहू नाही शकत आहे. कर्म तर केलंच पाहिजे, पण ते अशा खुबीनी करा की ते संचितात नाही जाणार. कर्म अशा योग कर्मसु कौशलम. ते कर्मसु कौशलम, कौशल्य काय आहे कर्मातलं? तर हे आहे की कर्म तर करायचं पण ते संचितात नाही जाणार. म्हणजेच देअर शुड नॉट बी एनी इंटेन्शन, पर्सनल सेल्फिश मोटो बिहाइंड दॅट कर्म. देन इट विल नॉट गो इन टू दी संचित कर्म. मग ते कसं करणार बाबा? फोर्स पाहिजे की नको काहीतरी? मग तो फोर्स कर्तव्य बुद्धीचा आहे की मला वर्ण आणि आश्रम भगवंताने दिलाय, त्या वर्णाश्रमाला अनुसरून मी हे कर्म केले पाहिजे. अर्जुनाला काय सांगितलं त्यांनी? तुझा कुठला वर्ण आहे? क्षत्रिय आहेस तू. क्षत्रियाचं काम काय आहे? क्षत्रियाचं काम हे आहे की अन्यायाविरुद्ध लढणं, पण लढताना त्यात कर्तृत्व नको टाकूस. अरे हा मी क्षत्रिय आहे, मला तर मारलंच पाहिजे, आलं कर्तृत्व, आलं गेलं, ते सगळं कर्म याच्यात गेलं तुझं संचितात. मी क्षत्रिय आहे, माझ्यासमोर अन्यायी माणसं आहेत आणि मी त्याला मारतोय. हे मला भगवंतानी काम दिलेलं आहे. मला फळ मिळेल, मी मेलो काय किंवा ते मेले काय, इट डझंट मेक एनी डिफरन्स. मला काम करायचं आहे आणि ते भगवंत बघून घेईल काय ते. या भावनेने जेव्हा तुम्ही त्या युद्धात, तेच कृष्णाने अर्जुनाला सांगितलंय की डोंट पुट एनी डुअरशिप अँड डोंट पुट एनी एक्सपिरियन्सशिप. कर्तृत्व आणि भोक्तृत्व सोडून कर्म कर. कुठलं कर्म कर? तुझ्या वर्णाश्रमाला अनुसरून. तुझा क्षत्रिय वर्ण आहे तर क्षत्रिय वर्णाला जे जे काही लागतं ते सगळं कर, पण ते करताना त्यात कर्तृत्व भाव टाकू नकोस. तर ते करताना मला भगवंतानी क्षत्रियात टाकलेलं आहे, ते भगवंताचं काम आहे, ते मी करतोय. त्यात माझा अहंकार नाही, त्यात माझं कर्तृत्व नाही. सोपं नाहीये. त्यामुळे माहिती आहे धनश्री, तुमचा उत्तर मिळालाय. कर्म तर करणारच तुम्ही, हो हो सर. बरोबर. आणि म्हणून तर पण ते खूप अवघड आहे, म्हणजे डिफरन्शिएट एवढं करणं अवघडच आहे. की म्हणजे आपलं एक विकास सरांची लेक्चर ऐकून कोणालाही मोक्ष नाही मिळणार ना, विकास सरांना मिळणार आहे हेही सांगतो. विकास सरांनाही मिळणार नाही, नक्की सांगतो. कळलं की नाही? कारण खूप कठीण आहे हे सगळं. पण कठीण असलं तरी अशक्य नाहीये. आणि 2 पावलं तर पुढे जा ना तुम्ही.
नाही कोणी म्हटलंय तुम्हाला? ती 2 पावलं आम्हाला सांगितलंय भगवद्गीतेतच. परत तुम्ही जिथपर्यंत या इथे चढाल ना, पुढचा जन्म तिथून सुरू होईल तुमचा. तुम्ही परत पायथ्याशी नाही येणार आहात. आणि ग्वाही दिली आहे भगवंताने आम्हाला. त्यामुळे जे जे काही कराल ते तुम्ही चढणार आहात. 100 पायऱ्यांचा तुमचा मोक्ष आहे. 100 पायऱ्या. आता तुम्ही 2च पायऱ्या चढा, चालेल. तुमचा जन्म दुसऱ्या पायरीवर होईल. तिथून तुम्ही 10 पायऱ्या चढा दुसऱ्या जन्मात, तुमचा जन्म 12व्या पायरीवर होईल. काही वाया नाही जाणार. पण तुम्ही त्या 12व्या पायरीवर गेल्यानंतर जर सजग नाही राहिलात, इफ देर इज नो अवेअरनेस, यू विल अगेन कम बॅक. 0 पायरीवर, पहिल्या पायरीवर याल तुम्ही. आणि म्हणून कन्सिस्टन्सी हा खूप महत्वाचा आहे. प्रत्येक जन्मात ती आम्हाला दिलेलं आहे ना, त्याच्या विपरीत आम्ही नाही करायचंय काही. ही कन्सिस्टन्सी ठेवणं खूप महत्वाचं आहे. तर तुम्हाला 100व्या पायरीवर जाता येईल. नाही तर आम्ही वर चढतो खाली येतो, वर चढतो खाली येतो. मग खाली आल्यानंतर अजून त्याच्या खाली काही नाहीत पायऱ्या म्हणून नरकात जातो. आम्ही तेवढे आहोत नालायक, कारण आम्हाला विश्लेषणात्मक बुद्धी दिली आहे ना. अनालिसिस पॉवर आहे आमच्याकडे, की जी प्राण्यांना नाहीये. त्या अनालिसिसच्या जोरावर आम्ही कमीना पण होऊ शकतो आणि आम्ही प्रकृतीकडून संस्कृतीत पण जाऊ शकतो आणि प्रकृतीतून विकृतीत पण जाऊ शकतो अनालिसिस पॉवरमुळे. कळलं की नाही? इट इज अप टू यू हाऊ टू युटिलाइज दिस इन्स्ट्रुमेंट ऑफ इंटेलेक्ट. इफ द अवेअरनेस इज देअर, पुढच्या जन्मामध्ये ते संस्कार घेऊन येतात तुम्ही अवेअरनेसचे. आणि मग तुम्हाला लहानपणापासून कळतं की नाही हे चूक आहे, हे असं करायला पाहिजे. आणि तेव्हा सुद्धा जर का तुम्ही तुमच्या त्या क्लेशांना उदार करून टाकलं, तर तुम्ही त्या 10व्या पायरीवरून परत पहिल्या पायरीवर या. कारण तुम्हाला दिलेला अवेअरनेस तरी तुम्ही वापरत नाही तो. सर, हे पतंजली योगसूत्राचा अभ्यास करून आम्ही मेंटल फ्रेमवर्क तर करायचा प्रयत्न करतो, पण डोंट नो की ते आपण करतोय ते बरोबर करतोय नाही करतोय असं नाही, बरोबर काही बरोबर त्याच्यात. करत असाल, फक्त त्यात अवेअरनेस ठेवा. साधी आसनं केली तरी अवेअरनेसने आसनं करा. प्राणायाम केला तरी अवेअरनेस इज द योग. परत परत सांगतो, तो अवेअरनेस, ती जाणीव कायम पाहिजे की मी काय करतोय. कुठचीही ऍक्शन करताना तुम्ही अवेअरनेस ठेवा की मी हे का करतोय, मी चांगलं करतोय का वाईट करतोय. आणि याला सोपा, मी मागच्या वेळेला तुम्हाला एकदा सांगितलं होतं की सोपा त्याला उपाय असा आहे, मी जे काही करतोय मला मनापासून मी प्रश्न विचारायचा, मी जे करतोय ते सगळ्यांनी करावं का? उत्तर आलं हो, तर ते चांगलं करताय तुम्ही. उत्तर आलं नाही तर समजायचं की तुम्ही पाप कर्म करताय. कळलं की नाही? मी दानधर्म करतोय, सगळं करतोय आणि मी मनाला विचारलं सगळ्यांनी करावा का रे दानधर्म? 100% सगळ्यांनी करावा. आणि मी चोरी करायला जातो आणि चोरी करताना मी मनाला प्रश्न विचारला काय रे सगळ्यांनी चोरी करावी का रे? नाही, मी करतो, बाकीच्यांनी नाही करावी. 100% पापकर्म आहे. जे ऍक्शन तुम्ही युनिव्हर्सली ऍक्सेप्ट करताय ती पुण्यकर्म आहे. आणि जी ऍक्शन संकुचित वृत्तीने फक्त माझ्यापुरती मी मर्यादित ठेवतोय, बाकीच्यांनी करू नये असं म्हणतोय, ते ऍक्शन पापकर्म आहे. अगदी साधा नियम आहे हा. काही वेगळा नियम लावायची गरज नाहीये त्याला. आणि एवढी जरी अवेअरनेस आम्ही ठेवला तरी देखील आम्ही पुढे पुढे जाणार आहोत. पण आम्ही तोही अवेअरनेस ठेवत नाही, कारण की भावनेच्या भरात आम्ही काम करतो. त्या चोराला चोरीची भावना एवढी जबरदस्त असते की हे विश्लेषण वगैरे त्याच्या डोक्याच्या बाहेर आहे, कारण त्याला कधी सवयच नाहीये डोकं वापरायची, त्या अनालिसिस पॉवर वापरायची. आणि त्या भावनेच्या भरातच तो चोरी करतो. ती भावना प्रचंड आहे. मनोमय कोश तगडा आहे, विज्ञानमय कोश ऍब्सोल्यूट नाहीये. आणि म्हणून हा साधा उपाय, बापरे 25 झालेच वाटतं, 27 झाले. हा विषय असा आहे ना की किती बोललं तरी त्याच्यावर कमीच आहे. पण हा विषय पक्का होणं खूप महत्वाचं आहे की नक्की काय होतं, आपण कसं वागलं पाहिजे, काय वागलं पाहिजे, हे सगळं ह्याच्यातूनच कळतं आपल्याला, बाकी कळत नाही. तर आता जाती आयु भोग हे कसे आहेत ते आपण पुढच्या लेक्चरला घेऊया. कळलं की नाही? की जे काही कर्म तुमची ही होतील, पक्व होतील, ती पक्व झालेली कर्म कशा पद्धतीने मॅनिफेस्ट होतील, तर एक तर तुम्ही कुठच्या फॅमिलीमध्ये जन्म घेता त्याच्याने मॅनिफेस्ट होतील.
दुसरं म्हणजे तुमचा लाईफ स्पॅन किती आहे त्याच्यानी व्यक्त होतील, आणि तिसरं म्हणजे तुम्हाला या जन्मामध्ये काय काय एक्सपिरियन्सेस मिळतील त्याच्याने व्यक्त होतील. सो जाती आयु भोग या 3 यांनी व्यक्त होतील. ते आपण पुढच्या याच्यात घेऊया आणि मग त्याच्या पुढचं सूत्र घेऊया. सर मेरे 2 क्वेश्चन थे. असेल तर विचारा, 5 मिनिटं आहेत आपल्याकडे. सर आई हैव 2 क्वेश्चंस. या येस. आशा है. हाँ सर, आज आपने जो बताया कि जैसे हम लोगों को आउट ऑफ बॉडी एक्सपीरियंसेस होते हैं, येस. तो you feel that my existence is there, my body is not there, still my existence is there. You can see your dead body there, lying down on a floor, like a dead Yeah. body, like a dead body, because there is a silver string is there, which is still connecting your physical body with the subtle body. बट सर ये एक्सपीरियंस भी अपने को थ्रू कॉन्शियसनेस या थ्रू चित्त, Yes, it मतलब is the माइंड में ही consciousness. होते होंगे ना, It is the consciousness. थ्रू माइंड होते होंगे ना, मतलब थ्रू. हाँ, माइंड मतलब माइंड से भी परे है वो कॉन्शियसनेस, समझे कि नहीं. बट दैट एक्सपीरियंस ऑफ सटल, जैसे कि आपको सपने में एक्सपीरियंस आते हैं, दैट इज रियल फॉर यू. एग्जैक्टली यू कैन एक्सपीरियंस दैट योर बॉडी इज लाइंग डाउन ऑन ए फ्लोर and you can see that body. I have experience of that. 2-3 times I have this experience out of body. कभी कभी तो योग निद्रा में मैं जब इंस्ट्रक्शन देता हूँ, 1-2 लोगों को ऐसा दिखता है कि they just go out of body. Yeah, I have also experienced that. Instruction accordingly. Those instructions are very important. And the out of body experience, there is a very probability that you will get during yoga nidra if you are doing yoga nidra perfectly, and the person who is taking yoga nidra, it depends on that also. And the moment you get this out of body experience, definitely your attachment, the tremendous attachment towards body will loosen. That is of course there. सर एक दूसरा लास्ट लेक्चर का हाँ. क्वेश्चन था. Yeah. लास्ट लेक्चर में आपने ये जो अल्टीमेट रियलिटी, फिर उसके नीचे पुरुष प्रकृति ऐसे जब बताया था, मुझे कंफ्यूजन था सर उसमें. यू सेड दैट सगुण निराकार रूप इज ईश्वर. सगुण निराकार. हाँ, बट पतंजलि ने तो ऐसे बोला है ना कि ये ईश्वर सबके परे है. It is not that Purusha. It is not even pare of your consciousness. Consciousness में से भी परे है वो ईश्वर. See, let me tell you very frankly, the only ekameva dvitiya principle is what is called as Vedantic. They say it is the Brahman. Okay. Now, if you want to correlate that Vedantic philosophy with the yoga philosophy, you may correlate that Brahman with Ishwara. Yes. That is what I told you. Okay. If at all you want to correlate. Okay. That Brahman or that Ishwara is Nirguna and Nirakara. Yes. Okay. Now, it is only a Chaitanya. It doesn't have any awareness of himself also. But something happens and it gets divided into two. One is the consciousness, उसमें अभी consciousness आ गया, and one is the energy, that is the Shakti. Okay, now this consciousness, which we call it as a Purusha, or which we call it as a Nathapanthya, उसी को शिव कहते हैं, और शक्ति, जिसको पतंजलि मुनि ने और सांख्य ने प्रकृति कहा है. Now it has set the ball into action. ये कब हुआ मालूम नहीं. It is anadi. But you can infer that prior to this thing, there has to be one principle only. That is exactly what the philosophy says. That philosophy is nothing but logically they are telling you. You cannot counter that because they are so superfine logically बताते हैं आपको कि there is a strong conviction that yes, it has to be like that. And whether it is true or false, it doesn't make any difference. But right now where I am, it definitely gives me the guideline. It definitely shows me the road.
हाउ टू गो अहेड। और वो निर्गुण निराकार, जैसे मैंने लास्ट टाइम भी बोला था, इट इज सच्चिद आनंद स्वरूप। दैट सच्चिद आनंद स्वरूप इज ए पॉइंटर, it is beyond that Satchidananda Swarup. It is the pointer, it is not the pointed. It is ineffable, so you cannot describe it. So what you can describe from the step below it. That is the Ishvara and Maya, Shiva and Shakti, Purusha and Prakriti. All these are the different schools of thought as far as the evolution of this universe is concerned. So सर, जो ये ईश्वर और माया बताया आपने, that is as per अद्वैत philosophy. Yes, correct. और जो ईश्वर is equal to ब्रह्मन है, वो that ईश्वर is Patanjali That Yogasutras. Patanjali is Ishvara. Yeah, don't get confused. That is why I am telling you, if at all you want to this one, that Ishvara is the Brahmana. So better to not to get confused in one philosophy school of thought with another. But clarity needs to be Yeah, there. clarity. But then that clarity आने के लिए हमको ये भी ध्यान में रखना है कायम कि But ये sir, पतंजलि में तो ये भी बोला गया है ना कि that ईश्वर, he doesn't play any role in this evolution. पुरुष और it is not at all. क्लेश कर्म विपाक आशयैः अपरामृष्टाः पुरुष विशेष ईश्वरः। हाँ, तो वो एक क्लेश completely नहीं, कर्म different. नहीं, कुछ नहीं है उसको। Absolutely. It is a chaitanya. इसके लिए उसको चैतन्य बोलते हैं। And that chaitanya, in philosophical terminology, it is called pure consciousness. Ours is a individual consciousness. That pure consciousness is nothing but chaitanya. सर, मुझे यही कंफ्यूजन हो रहा है। बोलो। मतलब कि आपने ये भी बताया ना कि ईश्वर में कोई कॉन्शियसनेस रहता ही नहीं, इट इज द अल्टीमेट रियलिटी। बिल्कुल। तो प्योर कॉन्शियसनेस कैसे हुआ? That is the term they have used. It is not consciousness, it is not pure, impure or anything. It's It not is Chaitanya. It is Chaitanya. Some philosophers and the people who are describing this, they are saying, interpreters, they are putting it as a pure consciousness. But actually speaking, it is only Chaitanya. It is beyond consciousness. Absolutely, there is no consciousness also. उसको भी मालूम नहीं कि वो है. It is just a Chaitanya. And that's it. तो ये जो है ये ineffable है। इसके लिए हम कितनी भी उससे बारे में बात करेंगे ना, you cannot describe that principle because it is undescribable. हम कितनी भी चर्चा करें उसके ऊपर, you cannot reach to that level because it is ineffable, because it is undescribable, because it is beyond words. Whatever you can describe is below that level. और इसके लिए उसके बारे में इसके लिए मैंने बोला कि इट इज नॉट इवन दैट सच्चिदानंद व्हाट वी से ओ दैट परमात्मा इज सच्चिदानंद, दैट इज आल्सो नॉट करेक्ट. दे आर द पॉइंटर्स कि हाँ भाई ये रास्ते से जाएंगे ना तो आपको मिलेगा सच्चित और आनंद के रास्ते पे जाओ, आपको वो ब्रह्मन मिलेगा. तो दैट इज द पॉइंटर, दे आर पॉइंटिंग. हम क्या करते हैं, वो पॉइंटर को ही पकड़ के रखते हैं और पॉइंटेड भूल जाते हैं. दैट इज द प्रॉब्लम. और ये सब क्वेश्चंस है, ये सब क्वेश्चंस विल गेट डिसॉल्व्ड वंस यू गेट द इमांसिपेशन. दिस क्वेश्चंस विल नॉट अराइज. लेट अस अंडरस्टैंड दिस पॉइंट. द मोमेंट यू गेट, शांत हो जाएंगे. और ऐसे बहुत सारे उदाहरण हैं. स्वामी विवेकानंद जी भी शांत हो गए थे जब उनको ये आ गया था. उसके बाद में उनके गुरु ने कहा कि नाउ यू हैव टू डू समथिंग, नाउ यू अंडरस्टैंड. Don't tell me because you cannot tell me. I am also not telling you what is that Brahman. Don't tell me. But your experience and my experience is same. But it is ineffable. But now you have to do something because you have come on this earth planet for certain reason, for certain function. So now you do that. And now I will not give you any such type of experience henceforth. स्वामी विवेकानंद को उसके बाद में कभी भी वो अनुभव मिला नहीं है. और उसके गुरु ने बताया नाउ योर दिस बर्थ इज फॉर दिस थिंग. और फिर उन्होंने पूरा अपना जो जिंदगी है
वो इसके पीछे लग गए, वो अध्यात्म के पीछे, और लोगों को भी सिखाया। एक बार एक्सपीरियंस आ गया, लेकिन ही कैन नॉट डिस्क्राइब इट। बाद में वो क्वेश्चन ही नहीं आया। और विवेकानंद बोलते हैं ना कि बहुत ये रहते थे वो गुरु भी रामकृष्ण परमहंस के, उसने इतने परीक्षा ली थी कि ये गुरु बराबर है ना, कि ऐसे ही कुछ भुंदू है क्या है। एंड व्हेन ही गेट कन्विंस्ड ही एक्सेप्टेड हिम एज गुरु। और ये सब रामकृष्ण परमहंस को मालूम था, लेकिन उनको ये भी मालूम था व्हाट इज द पोटेंशियल ऑफ दिस चाइल्ड, एंड सो ही एक्सेप्टेड हिम। उनके पास तो ईगो था ही नहीं, यार उसने मेरी परीक्षा ली, क्या बात है, नहीं मैं इनको नहीं लूंगा एज ए माय डिसाइपल। नो, दे डोंट हैव, वो पहुंचे हुए थे। उनको खाली उनका ये दिखा कि ही हैज गॉट द पोटेंशियल, और उन्होंने एक्सेप्ट किया है। ये संतों के बारे में जितनी स्टोरी कहे कम है। Yes, sir. Thank you very much. So we'll stop here, and then the next Wednesday, we'll start with this same Sati Mule Tad Vipako Jati Ayu Bhogaha. So let us have one Shanti Pat, and then we'll close this classroom. Just sit quietly and comfortably. Spine erect. Eyes are closed gently. Just experience this silence of mind. To enhance this silence, let us chant one Omkar in middle pitch with prolonged Makar. For that, exhale out totally. Inhale deeply. Om. Just silence. Now join your both the hands in Namaskar Mudra and Shanti Path all together. Om Purnamada Purnamidam Purnat Purnamudachyate Purnasya Purnamadaya Purnamevavashishyate. Om Shanti Shanti Shanti. Harihi Om. Rub your palms on each other and apply that heat around your eyes. Gently massage that bony portion around the eyes by pressing your palms and releasing it 2-3 times. Gentle massage to your forehead with the fingers, then to your nose, then cheeks, chin. Slowly open your eyes. Hari Om. Thank you, sir. Hari Om. Thank you, sir. Thank you very much.